Welcome to the test discussion. So this is test 4 of economic. So let us start our discussion. There are 100 questions. So let us begin one by one. First question. What is the first question? They are asking, consider the following statements. They have given three statements. First, both the central and the state governments have the power to fix the price of sugarcane in India. So agriculture is the topic. In agriculture, we have a topic called MSP. So for sugarcane, it is actually what? FRP, fair remunerative price, right? So they are asking about FRP. Second question is, fair and remunerative price is the minimum price at which sugarcane is to be purchased by the government from farmers. And third statement is, the price of sugar is market determined in India. So first statement is wrong. First statement is correct actually, both the central government. So FRP is given by central government. It is recommended by CACP. We have Ministry of Agriculture. In that, we have Commission for Agricultural Cost and Cost Prices, right? So this body recommends the FRP, and then it is finalized by what? CCE, Cabinet Committee on Economic Affairs. So this committee finalized the FRP amount. So both central and the state government, they have the power to fix the price of sugarcane in India. So first statement is correct. About second statement, the FRP is, although it is recommended by this government, it is not purchased by government. It is purchased by whom? Sugar mills, right? Sugar mills. So second statement is wrong. And about third statement, the price of sugar is of course market determined. So third statement is right. So how many of these statements given above are correct? So correct answer is only two. So first answer is option A. About sugarcane, again agriculture, sugarcane, the topic sugarcane is also important. From geography angle, they can ask you about the temperature, the rainfall, the region. Like India is the second largest producer of sugarcane. So in India, which state is the largest producer? You should know the rankings. Next, second question is, how many of the statements given above are correct about the National Investment and Infrastructure Fund, NIIF? So it is an alternate investment fund registered with RBI. So this is not registered with RBI. Instead, it is registered with SEBI. So first statement is wrong. First statement is wrong. Second statement, NIIF is used for investment across infrastructure, private equity and other diversified sector. So yes, it is a type of alternate investment fund and it is specified for the infrastructure sector. So this statement is correct. And third statement, Government of India is the sole investor in NIIF. So this is extreme statement. Government is not the sole investors. In fact, 49% share is by government and rest we have some foreign investors, then some private investors also from India itself. So government is not the sole investor. So this statement is also correct. So correct option is option B, only one. So second answer is option B. Next question is, which among the following accounts or account for the highest share of external debt in India? External debt, karza mhanto apan marathi madhe. So A, debt from the multilateral institutions such as the World Bank, IMF, etc. Trade credits and export credits. C, external commercial borrowings. And D is the NRI deposits in India. So out of this third option, external commercial borrowing. So we have, suppose if you have 100% debt, 100 rupees debt, so out of that, the external commercial borrowings, they are almost what? 37%. So this figure is not important, 37%. Then the second rank is about the NRI deposit. So this is the first NRI deposits. They have almost 24% debt. And the next is what? The trade credit or export credits. This is third, right? So
Here the correct option is option 3. So external commercial borrowings means what? The MNCs like Reliance. So they take loans from the external external foreign investors. So that is counted over here, right? So that is ECB, external commercial borrowings. Next, question number 4. Consider the following statements. Statement 1, when the payments made by a country exceed its receipt from the trade of a goods services transfer is called as what? Current account deficit. So yes, this statement is correct. When you have more, when your imports are more and exports are less, then you will have a situation called as current account deficits. You are importing more and you are exporting less. So import is more, export is less. So at that time, you will face the current account deficit. And second statement is what? CAD occurs. CAD occurs when a country exports more goods, services and capital. So both these statements. So here, CAD occurs when a country exports more. So what we saw? We import more than the export. So second statement is wrong. First statement is correct. And this is given in the option number C. Statement 1 is correct and statement 2 is incorrect. So if they are asking you a question about CAD, you should also know about the fiscal deficit. You should also know about the twin deficit. What is twin deficit? So when you have current account deficit and you also have a fiscal deficit, so these two deficits, they are called as what? Twin deficit. Then you should also know about the revenue deficit, effective revenue deficit, what is primary deficit, right? This concept you should know. Fiscal deficit is nothing but what? Fiscal deficit. Fiscal deficit means what? Budget deficit plus debt. And generally, nowadays we show budget deficit as zero. So fiscal deficit is nothing but your debt, right? So this is at current account. This is at fiscal capital account, right? So these both are called as twin deficit. So here, correct option is option C. Next, question number five is about near and rear. So statement one is what? Nominal effective exchange rate, that is near, and real effective exchange rate, that is rear, are indicators of external competitiveness. So what is the meaning of rear and near? So near means what? Nominal. You are exchanging your currency. If you want to purchase dollar, then how much rupee you need to purchase that dollar? So what is near? Domestic money needed to purchase foreign currency. Domestic money needed to purchase the foreign currency. That is what near. And when you add inflation, because if there is very high inflation in your own country, that means your currency will weaken, right? The power of currency reduces in the case of inflation. So if you are also considering the value of inflation in the near, it becomes what? Real effective exchange rate. So both these statements are correct about near and real. It is used for the it is an indicator of external competitiveness. And what about second? An increase in the rear of a country indicates that the exports are becoming expensive and the imports are becoming cheaper. Hence, the country is becoming less competitive. So increase in the rear, if suppose $1, today it is at 50 rupees, tomorrow $1 will become 30. So the rear is increasing. So at that time, if you want to purchase any amount, if you want to purchase any product having $200, so today you will get what? Suppose $150, you will get three products, right? You will get three products. And tomorrow, when $1 is equal to 30 rupees, $1 is equal to 30 rupees. So at that time, at 150, you will get five products. You will get five products of sale. That means imports are becoming cheaper, and exactly opposite will happen to the exports. Exports are becoming expensive. So this statement is also correct.
and this is the reason. Statement 2 is the reason for statement 1. So both this statement 1 and statement 2 are correct, and statement 2 is the correct explanation for statement A. So our correct option is option A. Next, recently the Reserve Bank of India has initiated a pilot program aimed at evaluating the feasibility of a public tech platform for frictionless credit. What will be the possible benefits of this program? So there is a initiative by RBI and they are asking what are the benefits. So हे खाली जे दिलेले आहे ते काही त्याचे काहीतरी फायदे असणार आहेत. पॉझिटिव्ह थिंग्स विल बी देअर. सो लेट अस रीड. वन, द प्लॅटफॉर्म डेटा कन्सॉलिडेशन माईट लीड टू इन्क्रीज्ड व्हल्नरेबिलिटी इन क्रेडिट रिस्क असेसमेंट अँड लेस एफिशियंट क्रेडिट पोर्टफोलिओ मॅनेजमेंट. सो हा तर निगेटिव्ह पॉईंट आहे. आरबीआयने एखादी गोष्ट केली असेल त्याचा काहीतरी फायदा असेल म्हणूनच ती गोष्ट केली आहे. बट स्टेटमेंट वनमध्ये आपल्याला काय दिसतोय, प्रॉब्लेम झालेला दिसतो. सो दिस स्टेटमेंट इज रॉंग. सेकंड, ॲक्सेस टू ॲक्युरेट इन्फॉर्मेशन सपोर्ट्स इन्फॉर्म्ड अँड स्विफ्ट क्रेडिट असेसमेंट. सो दिस इज गुड. स्विफ्ट क्रेडिट असेसमेंट, त्याने काय विचारलं, बेनिफिट्स. सो हा त्याचा बेनिफिट असू शकतो. इवन इफ यू डोंट नो अबाउट दिस जो पब्लिक टेक प्लॅटफॉर्म जो आहे, माहीत असेल तुम्हाला तरी, पण तरी आरबीआयने डेव्हलप केलेला आहे, त्याचा काही जरी फायदे असेलच म्हणून. थर्ड स्टेटमेंट काय आहे, द प्लॅटफॉर्म एक्सॅसरेट्स ऑपरेशनल चॅलेंजेस बाय इन्क्रीजिंग द नीड फॉर मल्टिपल विजिट्स अँड एक्सटेन्सिव्ह डॉक्युमेंटेशन. अगेन हा ड्रॉबॅक आहे, यासाठी तर आरबीआय डेव्हलप करणार नाही आहे. सो अगेन दिस स्टेटमेंट इज रॉंग. अँड फोर्थ स्टेटमेंट काय सांगते, द प्लॅटफॉर्म स्ट्रीमलाईन प्रोसेसेस लीड टू क्विकर डिस्पर्समेंट. क्विकर डिस्पर्समेंट, सो ट्रान्झॅक्शन फास्ट होणार आहे, दॅट विल बेनिफिट अवर इकॉनॉमी. अँड स्केलेबिलिटी resulting in more efficient credit ecosystem. Of course, these will be the benefits. So, tumhala mahiti jari nasel, then you can eliminate the negative things, you can eliminate the drawbacks, and tumhala ya positive goshti ghun jayche. And here, the answer is only two. So, answer is only two. Next, in the question number 7, in the context of the Indian economy, consider the following statements. One, it is the total capital expenditure minus depreciation. So khali tene kay goshti dilela ahet and they have described this fund and we should tell them ki kay ahe te kasha badal bolte. It is the total capital expenditure minus depreciation. So depreciation apan kadhi bagto, when GDP minus depreciation we get NDP, when GNP minus depreciation we get NNP. So gross, so net madhe jar convert karaycha asel, we generally minus the depreciation. ठीक आहे. सो ओके, डेप्रिसिएशन. सो इथे आपण बघू शकतो, इथे डेप्रिसिएशन शब्द आहे, इथे ग्रॉस आहे. सो ग्रॉस येणार आहे का, ग्रॉस मधून डेप्रिसिएशन आपण मायनस केलं तर काय येतं, नेट येतं. सेकंड, इट गिव्ज अन इंडिकेशन ऑफ हाऊ मच द इफेक्टिव्ह प्रोडक्टिव्ह कपॅसिटी ऑफ अ फर्म इज इन्क्रीसिंग. ओके. अँड थर्ड, इट शोज हाऊ मच वर्किंग कॅपिटल इज ॲक्च्युअली इन्क्रीजिंग. सो ॲक्च्युअली किती इन्क्रीज होत आहे, तुमचे टॅक्स पकडून, तुमचे डेप्रिसिएशन पकडून. ठीक आहे. सो दॅट इज कॉल्ड एज वॉट, नेट इन्व्हेस्टमेंट. दॅट इज कॉल्ड एज वॉट, नेट इन्व्हेस्टमेंट. ग्रॉस नाही आहे, डेप्रिसिएशन तर नॉनसेन्स ऑप्शन आहे, अँड नॉट द रिअल एक्सपेंडिचर ऑल्सो. दॅट इज कॉल्ड एज वॉट, नेट इन्व्हेस्टमेंट. सो करेक्ट ऑप्शन इज ऑप्शन डी. सेवन्थ आन्सर इज ऑप्शन डी. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 8. विथ रेफरन्स टू द व्हॉलंटरी रिटेन्शन रूट, कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट. सो आपल्याकडे एफडीआय आहे, कॅपिटल इन्व्हेस्टमेंट येतं. सो दे कम बाय द ऑटोमॅटिक रूट, गव्हर्नमेंट रूट असतं. सो एक न्यू रूट 2019 आरबीआयने इंट्रोड्यूस केलेला आहे, दॅट इज व्हॉट, व्हॉलंटरी रिटेन्शन रूट. लेट अस रीड. वन, दिस इज अ न्यू चॅनल विच इनेबल्स द एफपीआयज फॉरेन पोर्टफोलिओ इन्व्हेस्टर्स टू इन्व्हेस्ट इन द डेट मार्केट इन इंडिया. बरोबर आहे. सेकंड, द एंटायर इन्व्हेस्टमेंट अंडर दिस रूट इज रिक्वायर्ड टू बी रिटेन इन इंडिया फॉर अ सर्टन ड्युरेशन. सो फॉर 3 years, फॉर 3 years यू नीड टू रिटेन दॅट इन्व्हेस्टमेंट. ठीक आहे, हे बरोबर आहे. सेकंड, दिस इज राईट, बट द एंटायर इन्व्हेस्टमेंट इज नॉट रिक्वायर्ड. यू कॅन इन्व्हेस्ट सम मिनिमम अमाऊंट, सम मिनिमम अमाऊंट, एक सर्टन अमाऊंट असणार आहे, सगळी नाही आहे. अगेन एक्स्ट्रीम स्टेटमेंट आहे, सगळी इन्व्हेस्टमेंट तुम्हाला 3 वर्ष ठेवायची नाही आहे. एक काही अमाऊंट असेल 10%, 20%, मिनिमम अमाऊंट तुम्हाला 3 वर्षापर्यंत ठेवायची आहे. सो दिस स्टेटमेंट इज रॉंग.
and the FPIs are not allowed to liquidate their investments prior to the retention period. Again, they are allowed to liquidate the investment. So this statement is also wrong. So how many of the statements given above is or are correct? So correct option is option A. Next, they are asking about the poverty estimates. The committees ahead. So how many of the following committees were involved in the poverty estimates in India? So first is what? The Alak committee, Lakdawala committee, Rangarajan committee, Tendulkar committee and Narsingham committee. So Narsingham committee, आपण जेव्हा बँकिंग रिफॉर्म्स बघतो एलपीजी नंतर 1991 मध्ये जेव्हा एलपीजी रिफॉर्म्स आले होते, तर त्याच्यानंतर ही कमिटी स्थापन केली होती इन 1991 अँड धिस कमिटी इज रिलेटेड टू द बँकिंग सेक्टर. बँकिंग सेक्टर बद्दल आहे ही. फायनान्शियल सिस्टीम रिफॉर्म्स, फायनान्शियल रिफॉर्मसाठी आहे ही, नॉट अबाउट पॉवर्टी. सो इवन इफ यू डोंट नो द फर्स्ट फोर कमिटीज, यू मस्ट हॅव रेड अबाउट नरसिंहन कमिटी. सो हा ऑप्शन डेफिनेटली नाही आहे. यू कॅन एलिमिनेट दिस 5 अँड करेक्ट ऑप्शन इज ओनली 4. ठीक आहे, करेक्ट ऑप्शन इज ओनली 4. 4 कमिटी ज्या आहेत वरच्या, अलग कमिटी. सो लेट अस अलग कमिटी. सो अलग कमिटी काय आहे? अलग कमिटी वॉज एस्टॅब्लिश्ड इन द इयर 1977 ला ही कमिटी आहे आणि दॅट वॉज द कमिटी विच युज्ड. पॉवर्टी तुम्हाला डिसाईड करायची ना. सो ते काय म्हटले की ज्या लोकांना रुरल इंडियामध्ये 2400 कॅलरी आणि अर्बन इंडियामध्ये 2100 कॅलरी एवढ्या कॅलरी ज्या लोकांना दर दिवशी भेटतात, सो दे आर नॉट पुअर. ज्या लोकांना एवढ्या कॅलरीज, एवढ्या मिनिमम कॅलरीज पण मिळत नाहीये, दे आर पुअर. सो फूड हा क्रायटेरिया ठेवला अलग कमिटीने, राईट, आणि त्यांनी एक पॉवर्टी लाईन डिसाईड केली. कधी? 77 मध्ये. देन लकडावाली कमिटी केम इन टू पिक्चर. सो लकडावाला कमिटी कधी होती? 1989 ची कमिटी आहे लकडावाला. अगेन लकडावाडानी सेम फूड वॉज द मेन क्रायटेरिया टू डिसाईड द पॉवर्टी. बट यांचं मेन खासियत काय आहे? लकडावाला कमिटी. सो अलग कमिटीने पूर्ण भारताची एकच पॉवर्टी लाईन ठेवली होती. लकडावाला कमिटी जी आहे ना, त्यांनी डिफरंट स्टेटसाठी डिफरंट पॉवर्टी लाईन केली होती. सो स्टेट वाईज पॉवर्टी लाईन यांनी केली होती. सो यू कॅन राईट ओव्हर हियर वन पॉवर्टी लाईन. आणि इकडे काय होतं? लकडावालामध्ये सेपरेट. ठीक आहे, नेक्स्ट होती रंगराजन कमिटी. सो रंगराजन कमिटी 2012 आहे. त्याच्या अगोदर तेंडुलकर कमिटी आहे. तेंडुलकर कमिटी आहे 2009 सालची आणि त्यावेळेस त्यांनी म्हटलं की फक्त फूड तुम्ही पकडू नका, वी शुड यूज द कन्सेप्ट ऑफ बास्केट. त्याचं म्हणणं होतं की हेल्थसाठी पैसा लागतो, एज्युकेशनसाठी पैसा लागतो. सो फूड, हेल्थ, एज्युकेशन हे पॅरामीटर त्यांनी कन्सिडर केले आणि मग त्यांनी पॉवर्टी लाईन डिसाईड केली. पुढे जाऊन रंगराजन कमिटीने 2012 साली, रंगराजन कमिटी जी आहे त्यांनी 2012 मध्ये अजून काही पॅरामीटर इन्क्लूड केले, लाईक ट्रान्सपोर्ट वगैरे वगैरे. सो हे पॅरामीटर सुद्धा त्यांनी इन्क्लूड केलेले होते. सो आधी फक्त फूड मिनिमम कॅलरीजचा पॅरामीटर होता आणि नंतर वी हॅव ॲडेड दिस कन्सेप्ट ऑल्सो. सो ही कमिटी आहे 12 ची. सो रंगराजन आहे 12 ची, तेंडुलकर आहे 2009 ची, ही आहे 77 आणि ही आहे 89. सो प्रिव्हियस इयर्स काही महत्वाचे नाही आहेत, ॲटलीस्ट यू शुड नो द इयर अबाउट रंगराजन अँड तेंडुलकर, राईट. अँड नर्सिंगन आय जस्ट टोल्ड यू दॅट इज रिलेटेड टू द बँकिंग रिफॉर्म्स. किती CRR पाहिजे, किती आपलं प्रायोरिटी सेक्टर लेंडिंग किती पाहिजे, CRR, SLR किती पाहिजे हे त्यांनी सांगितलं होतं. सो दिस इज कमिटी इज नॉट रिलेटेड टू द पॉवर्टी. सो हिअर करेक्ट ऑप्शन इज ऑप्शन डी. नेक्स्ट, कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट्स अबाउट पोर्ट्स इन इंडिया. पोर्ट्स इन इंडिया, वन, मेजर पोर्ट्स हँडल मोर दॅन 90% ऑफ द टोटल cargo handled in India. Second, ports other than the major ports come under the state list. And third, the major ports of the country are regulated by the Indian Ports Act 1908. So, yachyamadhye major ports, they are managed by central government. Ani je other ports ahet, minor ports, they are managed generally by the state government. But that does not mean they are in the state list. They are under concurrent list.
they are under concurrent list. So second statement is wrong. ठीक आहे, बोथ कनकरंट लिस्ट म्हणजे काय, बोथ सेंट्रल गव्हर्नमेंट अँड स्टेट गव्हर्नमेंट कॅन मेक ऍक्ट ऑर कॅन रेग्युलेट दॅट पोर्ट, आणि दिस द मेजर पोर्ट्स दे आर नॉट रेग्युलेटेड बाय द इंडियन पोर्ट्स ऍक्ट, इन्स्टेड दे आर रेग्युलेटेड बाय वॉट, मेजर पोर्ट ट्रस्ट ऍक्ट 1963. सो 1963 आहे ऍक्ट, त्या ह्याच्यामध्ये हे रेग्युलेट करतात. सो सेकंड स्टेटमेंट इज राईट, आणि हे जर तुम्ही बघितलं मोर दॅन 90%, सो 95% अराउंड हे बाय व्हॉल्यूम आणि 70% बाय व्हॅल्यू, जे आपण जो ट्रेड करतो फॉरेन कंट्रीशी, व्यापार, काही गोष्टी इम्पोर्ट करतो, काही गोष्टी एक्सपोर्ट करतो, तो सगळा ट्रेड जर आपण बघितला बाय व्हॉल्यूम 95% व्हॉल्यूम आपला त्याच्या येतो. बाकीचे मग एअरक्राफ्ट कॅरियर असेल, त्यानंतर आपले रोड बाय असतील बांगलादेश नेपाळ, आणि व्हॅल्यू जर तुम्ही पकडला 70% व्हॅल्यू जे गुड्स आहेत ते कम बाय द पोर्ट्स. सो पोर्ट्स आर व्हेरी इम्पॉर्टंट. सो हियर करेक्ट ऑप्शन इज ऑप्शन बी, ओनली वन. नेक्स्ट, विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट इज ट्रू. सो दे हॅव गिवन सम स्टेटमेंट्स. इकॉनॉमिक इन्फ्रास्ट्रक्चर हेल्प्स टू इम्प्रूव द स्टॉक ऑफ फिजिकल कॅपिटल, वाईल सोशल इन्फ्रास्ट्रक्चर हेल्प्स टू इम्प्रूव द स्टॉक ऑफ ह्युमन कॅपिटल. सो सोशल इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे काय आहे, स्कूल्स, कॉलेजेस, युनिव्हर्सिटीज आहेत, हॉस्पिटल्स आहेत, ठीक आहे, ज्या गोष्टी इनडायरेक्टली हेल्प करतात इकॉनॉमीला ग्रो करण्यासाठी, दॅट इज व्हॉट सोशल इन्फ्रास्ट्रक्चर. आणि इकॉनॉमिक इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे काय आहे, तुमचे पोर्ट्स आहेत जस्ट वी सॉ, तुमचे रोड्स असतील, तुमचे लॉजिस्टिक्सच्या गोष्टी असतील, राईट. सो त्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी कम्स अंडर द इकॉनॉमिक इन्फ्रास्ट्रक्चर. सो दिस स्टेटमेंट इज करेक्ट. सो फर्स्ट स्टेटमेंट करेक्ट आहे. पुढचे वाचूयात आपण, पॉलिटिकल इन्फ्रास्ट्रक्चर हेल्प्स टू इम्प्रूव द स्टॉक ऑफ अ फिजिकल कॅपिटल. सो पॉलिटिकल नाही इथे, काय आहे इकॉनॉमिक, हे चुकीचं आहे. इकॉनॉमिक इन्फ्रास्ट्रक्चर हेल्प्स टू इम्प्रूव द स्टॉक ऑफ अ फिजिकल कॅपिटल, वाईल पॉलिटिकल इन्फ्रास्ट्रक्चर हेल्प्स टू इम्प्रूव द स्टॉक ऑफ अ ह्युमन कॅपिटल. अगेन पॉलिटिकल नाही आहे इथे, सोशल पाहिजे होतं. अँड फोर्थ, टेक्नॉलॉजिकल इन्फ्रास्ट्रक्चर हेल्प्स टू इम्प्रूव द स्टॉक ऑफ अ फिजिकल कॅपिटल, वाईल द पॉलिटिकल इन्फ्रास्ट्रक्चर अगेन इथे सोशल हवं होतं. सो इथे फर्स्ट स्टेटमेंट करेक्ट आहे. सो करेक्ट ऑप्शन इज ऑप्शन ए, 11th आन्सर आहे ऑप्शन ए. नेक्स्ट क्वेश्चन इज, कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट. अगेन दोन स्टेटमेंट दे हॅव गिवन. स्टेटमेंट वन, द कॉस्ट ऑफ अ रिव्हर ट्रान्सपोर्ट इज हायर दॅन दॅट ऑफ अ कॅनल ट्रान्सपोर्ट. सो रिव्हर जे आहे ना, दॅट इज अ नॅचरल ना. कॅनलला पहिली कॉस्ट तर काय करणार आहे, कारण कॅनल आपल्याला करावं लागेल, बरोबर आहे. कालवा आपल्याला पूर्ण करावा लागणार आहे, तो खोदायचा, त्याला सिमेंटिंग करायचं, देन वी कॅन यूज इट. सो ऑफकोर्स कॅनल ट्रान्सपोर्टला खर्च जास्त असणार आहे रिव्हर ट्रान्सपोर्टपेक्षा, फाईन. सो फर्स्ट स्टेटमेंट इज रॉंग. अँड सेकंड स्टेटमेंट, द कॉस्ट ऑफ प्रोव्हाइडिंग वॉटर टू द कॅनल्स इज अ बिग प्रॉब्लेम ऑफ अ कॅनल ट्रान्सपोर्टेशन. अगेन खूप सारे पंप्स, डॅम्स बांधावे लागतील आपल्याला. सो हे स्टेटमेंट बरोबर आहे. सो डी, स्टेटमेंट वन इज इनकरेक्ट, फर्स्ट स्टेटमेंट टू इज करेक्ट, इज द करेक्ट ऑप्शन. सो ऑप्शन डी इज द आन्सर. नेक्स्ट प्रश्न काय आहे, हाऊ मेनी ऑफ द फॉलोइंग विल लीड टू इन्क्लुझिव्हनेस इन द रियल ऑफ इकॉनॉमी इन इंडिया. सो इन्क्लुझिव्ह म्हणजे गरीबातला गरीब पण आपण इकॉनॉमीमध्ये आणतोय, ठीक आहे, फायनान्शियल इन्क्लुजन. फर्स्ट, इन्क्रीजिंग द शेअर ऑफ इनडायरेक्ट टॅक्सेस इन द टोटल रेव्हेन्यू ऑफ द गव्हर्नमेंट. सो नो, इनडायरेक्ट टॅक्सेस दे आर ऑल्सो, म्हणजे आपण गरीब एखादी वस्तू घेतो, मीठ घेतो, गरीब एखादी वस्तू घेतो, सो त्याच्यावर पण आपण इनडायरेक्ट टॅक्स लागतोय. सो इन्स्टेड ऑफ इनडायरेक्ट टॅक्स, डायरेक्ट टॅक्स पाहिजे. डायरेक्ट टॅक्स म्हणजे काय होणार आहे, जे श्रीमंत आहेत, ज्यांचं इन्कम जास्त आहे, फक्त त्या लोक ते लोकच फक्त टॅक्स भरतील, ठीक आहे. सो इनडायरेक्ट टॅक्स इथे नाही पाहिजे, इथे पाहिजे डायरेक्ट टॅक्स. म्हणजे काय, इन्क्रीजिंग द शेअर ऑफ डायरेक्ट टॅक्सेस इन द टोटल रेव्हेन्यू ऑफ द गव्हर्नमेंट विल लीड टू द मोर फायनान्शियल इन्क्लुजन, विल लीड टू द इन्क्लुझिव्हनेस इन द रिअल ऑफ द इकॉनॉमी. देन सेकंड, वर्कर्स टू बी गिव्हन द शेअर ऑफ प्रॉफिट ॲज इन्सेंटिव्स. बरोबर आहे, आपल्याकडे बघा, कामगार लोकांचा खूप कमी पगार असतो, कन्स्ट्रक्शन वर्कर जे असतात, कामगार लोक कंटेनरमध्ये राहतात, खूप कमी पगार असतो, आणि त्यांचा जो बिल्डर असतो तो एकदम फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहतो. सो ही इन्कम इनइक्वॅलिटी जर कमी करायची असेल
तर काय आहे, बिल्डरला ऑफकोर्स खूप फायदा होतो. सो वर्कर्स टू बी गिव्हन द शेअर ऑफ अ प्रॉफिट, तो जर केला आपण तर काय होणार आहे, इन्क्लुझिव्ह सोसायटी होणार आहे. सो हे बरोबर आहे. अँड थर्ड, लँड रिडिस्ट्रीब्युशन इन द फेवर ऑफ द लँडलेस. सो ऑलमोस्ट 85% आपले जे आहेत ते काय आहेत, स्मॉल अँड मार्जिनल फार्मर्स. स्मॉल अँड मार्जिनल फार्मर्स म्हणजे काय, त्यांची शेती 2 हेक्टर पेक्षा कमी आहे, एवढे 85% फार्मर्स इंडियामध्ये आहेत. आणि बाकीचे जे रेस्ट आहेत जे 2 हेक्टर पेक्षा जास्त आहे, काहींची 4 आहे, काहींची 10 हेक्टर पेक्षा जास्त आहेत. सो त्याच्यामध्ये पण आपल्याला इनइक्वॅलिटी दिसते. आणि लँडलेस लेबरर जे असतात, अगेन त्यांचं एक्सप्लॉयटेशन होतं. सो टू अवॉइड दॅट, वॉट वी कॅन डू, वी कॅन डिस्ट्रीब्यूट द लँड टू द लँडलेस पीपल. सो अगेन हे केल्यामुळे पण काय होणार आहे, त्यांना रिसोर्सेस अवेलेबल होईल. लँड इज अ रिसोर्स, सो दे कॅन अपलिफ्ट देमसेल्व्स. सो हिअर करेक्ट ऑप्शन इज ओनली 2. सिलेक्ट द करेक्ट आन्सर. सो ए, ओनली 2. नेक्स्ट, कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट रिगार्डिंग द लास्ट आईस एरिया सीन इन न्यूज. 1, द लास्ट आईस एरिया इज लोकेटेड इन द पोलार डेझर्ट्स ऑफ अंटार्क्टिका. सो नॉर्थ पोल, साऊथ पोल, सो यांनी चेंज केलेला आहे. इट इज नॉट सिच्युएटेड इन द अंटार्क्टिका बट इन द आर्टिक रिजन. सो पोलार डेझर्ट्स ऑफ आर्टिक, टू बी स्पेसिफिक ग्रीनलँड. बी स्पेसिफिक ग्रीनलँड. सो फर्स्ट स्टेटमेंट इज रॉंग. सेकंड मध्ये काय म्हटलंय, द एरिया हॅज स्टॉप्ड मेल्टिंग ऑफ आईस अँड स्ट्रॉंग इनफ टू विथस्टँड द इफेक्ट ऑफ ग्लोबल वॉर्मिंग. सो तो इफेक्ट असा होता की तो मेल्ट झालेला नव्हता आतापर्यंत, बट आता तोही मेल्ट झालेला आहे ग्लोबल वॉर्मिंगमुळे. सो द एरिया हॅज स्टॉप्ड मेल्टिंग, नाहीये तो आता मेल्ट झालेला आहे. दॅट इज अ प्रॉब्लेम, ठीक आहे, दॅट इज अ साईन ऑफ ग्लोबल वॉर्मिंग. सो सेकंड स्टेटमेंट इज ऑल्सो रॉंग, दॅट इज ऑलरेडी मेल्टेड. सो विच ऑफ द अबोव स्टेटमेंट इज ऑर आर इनकरेक्ट. इनकरेक्ट कुठले आहेत, बोथ आर इनकरेक्ट, बोथ आर इनकरेक्ट अबाउट द लास्ट आईस एरिया. सो अगेन ग्लोबल वॉर्मिंग, मेल्टिंग ऑफ आईस, इनक्रीज इन द सी लेवल, अँड देर इज वॉट, पोलार बिअर आहेत, पेंग्विन्स आहेत. सो त्यांचं काय होतंय, हॅबिटॅट लॉस होतोय. दिस इज अ प्रॉब्लेम ऑफ एन्व्हायरमेंट. आणि मग तो इकॉनॉमीमध्ये कसा आपण बघितला इम्पॅक्ट करतोय. नेक्स्ट 15, विच ऑफ द फॉलोइंग कॅटेगरीज आर इन्क्लुडेड इन प्रायोरिटी सेक्टर लेंडिंग. सो प्रायोरिटी सेक्टर काय असतं, एखादी बँक असते. सो RBI मॅन्डेट्स की एखाद्या बँकेला की तुम्हाला सर्टन अमाऊंट हे जे सेक्टर्स आहेत त्यांना देणं कंपल्सरी आहे. सो जे आपल्या शेड्युल्ड कमर्शियल बँक्स आहेत किंवा देर आर सम फॉरेन बँक्स विथ मिनिमम 20 ब्रांचेस आहेत त्यांच्या, सो त्या लोकांना 40% इज मिनिमम. 40% तुम्ही गरिबांना म्हणा किंवा जे काही सेक्टर आहेत ज्याला गव्हर्नमेंटला प्रमोट करायचं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला लोन द्यायचं कंपल्सरी आहे. अँड देन वी हॅव RRBs ऑल्सो, रिजनल रुरल बँक्स. वी ऑल्सो हॅव कोऑपरेटिव्ह बँक्स. सो कोऑपरेटिव्ह बँक्स यांना हे आहे 75% मॅन्डेटरी आहे प्रायोरिटी सेक्टर लेंडिंग. आणि कुठले कुठले सेक्टर आहेत, एक्सपोर्ट क्रेडिट, येस, कारण एक्सपोर्टला जर आपण PSL थ्रू लोन दिलं तर काय होणार आहे, बिझनेस एस्टॅब्लिश होणार आहे, एक्सपोर्ट केणार आहे आणि आपल्याला फॉरेन करन्सी मिळणार आहे, राईट. सो हे बरोबर आहे. हाऊसिंग आहे, सोशल इन्फ्रास्ट्रक्चर आहे आणि रिन्युएबल एनर्जी पण आहे. सो या पॉझिटिव्ह गोष्टी आहेत. त्याच्यामुळे काय होणार आहे, हाऊसिंगमुळे इन्क्लुझिव्ह होणार आहे, गोरगरिबांना घरं मिळू शकतात. सोशल इन्फ्रास्ट्रक्चरमुळे आपण पाहिलं, इनडायरेक्टली हेल्प्स द इकॉनॉमी, स्कूल्स, कॉलेजेस, युनिव्हर्सिटीज, हॉस्पिटल्स अँड ऑल. रिन्युएबल एनर्जीमुळे काय होणार आहे, क्लायमेट चेंज जे होत आहे ते कमी होण्यात मदत मिळेल, कार्बन इमिशन्स कमी होतील, राईट. सो रिन्युएबल एनर्जी, सो या सगळ्या चांगल्या गोष्टी आहेत, पॉझिटिव्ह इम्पॅक्ट ऑन द इकॉनॉमी. सो सिलेक्ट द करेक्ट आन्सर कोड. सो हियर करेक्ट ऑप्शन इज ऑल 4. नेक्स्ट, बेस इरोजन अँड प्रॉफिट शेअरिंग. सो कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट्स अबाउट बेस इरोजन अँड प्रॉफिट शेअरिंग. हा PYQ आहे, बेस इरोजन अँड प्रॉफिट शेअरिंग. बेस म्हणजे काय होतं की जर तुम्हाला 100 रुपये असेल तुमचं इन्कम, 1000 रुपये पकड, 1000 रुपये इन्कम असेल, तर त्याच्यावर काही सर्टन टॅक्स असेल. सो बेस इरोजन म्हणजे काय होतं, तुम्ही तुमचा प्रॉफिट कमी दाखवता, त्यामुळे प्रॉफिट बेस इरोड तुम्ही करता. तुमचा जो ॲक्च्युअल टर्नओवर आहे, ॲक्च्युअल जो प्रॉफिट आहे तो तुम्ही कमी दाखवता आणि मग काय होतं, प्रॉफिट शिफ्ट होतो, तुमचा जो मी टॅक्स कमी भराल तुम्हाला लागतो, राईट. सो ही कन्सेप्ट आहे. 1, इट इन्व्हॉल्व्स टॅक्स
avoidance by exploiting the loopholes in the taxation systems of the countries. So this is correct. And base erosion and profit sharing has been deemed illegal globally. So illegal globally nahiye, most of the countries ala illegal manta, but there are some small nations. There are some small nations like Mauritius, like Canary Islands, etc. कॅरेबियन मध्ये भरपूर देश आहेत. सो ते काय करतात, त्यांच्याकडे हे इलिगल नाही आहे. सो आपण पाहिलं, आपण काही कंपन्या असतात, शेल कंपनीज म्हणतो आपण त्यांना. सो त्यांचं हेडक्वार्टर्स तिकडे असतं. सो त्यांच्यामध्ये टॅक्सेशन एकदम रिलॅक्स असतं, राईट. सो ते तिकडे हेडक्वार्टर्स ठेवतात आणि मग टॅक्सेशन कमी करतात. सो इट इज नॉट डीम्ड ॲज इलिगली ग्लोबली, बट मोस्ट ऑफ द कंट्रीज, लाईक ऑलमोस्ट 142 कंट्रीज अंडर OECD, सो दे रेकग्नाइज BEPs ॲज इलिगल. सो इथं आहे ऑप्शन 1 ओनली, ठीक आहे. हे पण एकदम एक्स्ट्रीम आहे, सगळ्याच देश कसं नाही इलिगल ठेवतील, ठीक आहे. सो करेक्ट ऑप्शन इज ऑप्शन ए, 1 ओनली. देन क्वेश्चन नंबर 17, क्वेश्चन नंबर 17 इज अगेन रिलेटेड टू द BOP. काय म्हणते, बॅलन्स ऑफ पेमेंट क्राइसिस इज अ सिच्युएशन वेन, म्हणजे बॅलन्स ऑफ पेमेंट जो 1991 मध्ये झाला होता, सो त्याचा अर्थ काय आहे बॅलन्स ऑफ पेमेंटचा अर्थ. तर नेशन्स फॉरेक्स रिझर्व फेल टू बी युजफुल फॉर स्टेरिलायझेशन. सो स्टेरिलायझेशन म्हणजे काय, म्हणजे हेल्थ नाही आपल्या इकॉनॉमीमध्ये. स्टेरिलायझेशन मध्ये काय असतं की खूप सारा पैसा येत असतो FDI FPI मध्ये. आज खूप सारे $50,000 आलेत, उद्या $50,00,000 जातील. सो स्टेरिलायझेशनमध्ये काय करतं RBI जो आहे ना, सो सडन एखादे आपल्या डॉलर्सचा इनपुट इनफ्लो होत असेल किंवा कधी कधी सडन आउटफ्लो होत असेल, तर ते RBI सर, सपोज आज खूप सारे डॉलर्स, हजारो करोड डॉलर्स सडनली इंडियाच्या स्टॉक मार्केटमध्ये आलेले आहेत, सो काय करणार आहे RBI विल बाय दॅट डॉलर्स, फाईन. आणि कधीतरी जेव्हा आउटफ्लो एकदम होणार आहे, सो RBI त्याच्याकडचे जे डॉलर्स होते ते मार्केटमध्ये टाकणार आहे. सो त्यामुळे काय होतं, शॉक्स, मेजर शॉक्स, अप्स अँड डाऊन्स, मार्केट कोसळलं, मार्केट खूप राईज झालं, सो ते टाळण्यासाठी स्टेरिलायझेशन मूव्ह करतं RBI. सो हे त्याचा अर्थ नाही आहे, ठीक आहे. सेकंड, अ नेशन्स करंट अकाउंट ट्रान्झॅक्शन सुपरसीड्स द कॅपिटल अकाउंट ट्रान्झॅक्शन. सी, अ नेशन इज अनेबल टू पे निगेटिव्ह बॅलन्स ऑफ पेमेंट बाय इट्स फॉरेक्स रिझर्व. सो दिस इज द करेक्ट ऑप्शन. बॅलन्स ऑफ पेमेंट म्हणजे काय, तुम्ही इम्पोर्ट कधी करताय, एक्सपोर्ट कधी करताय. जर तुम्ही जास्त इम्पोर्ट करत असाल, कमी एक्सपोर्ट करत असाल, दॅट इज निगेटिव्ह. आणि त्यावेळेस तुम्ही काय करतायत, फॉरेक्स रिझर्व करताय, फॉरेक्स रिझर्व डिपेंड करताय. सो फॉरेक्स रिझर्व करताय, सो दॅट इज व्हॉट बॅलन्स ऑफ पेमेंट क्रायसिस याला म्हणतात, राईट. सो यू आर अनेबल टू फेच, म्हणजे त्यावेळेस काय झालं होतं 1991, अगदी 2-3 दिवस फक्त आपण ऑइल, ऑलमोस्ट 85% ऑइल आपण इम्पोर्ट करतो. सो फक्त 2-3 दिवस भारत देश ऑइल इम्पोर्ट करू शकत होता, एवढेच पैसे भारताकडे राहिले होते. सो दॅट इज व्हॉट बॅलन्स ऑफ पेमेंट क्रायसिस. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 18, आफ्टर लिबरलायझेशन इंडिया हॅज अंडरगॉन स्ट्रक्चरल चेंज इन इट्स इकॉनॉमी. इन दिस कॉन्टेक्स्ट विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट बेस्ट डिस्क्राइब्स द स्ट्रक्चरल चेंज. स्ट्रक्चरल चेंज म्हणजे काय आहे त्यांनी विचारले. ए, चेंज इन द डेमोग्राफिक कॅरेक्टरिस्टिक्स. सो नो, हा इकॉनॉमीच्या रिलेटेड नाही आहे, हा सोसायटीच्या रिलेटेड आहे. बी, चेंज इन द प्रोडक्शन पॅटर्न्स ऑफ बेसिक गुड्स. सी, चेंज इन द कॉन्ट्रीब्युशन ऑफ डिफरंट सेक्टर्स ऑफ इकॉनॉमी. अँड डी, चेंज इन द लेबर फोर्स पार्टिसिपेशन रेट. सो त्यावेळेस काय होतं, आपला ॲग्रिकल्चरचा शेअर जास्त होता, इंडस्ट्रीचा शेअर कमी होता, आणि सर्व्हिसचा तर एकदमच कमी होता. सो त्याच्यामध्ये काय झाले, आपण स्ट्रक्चरल चेंज केले, ॲग्रीचा शेअर आता कमी कमी होत चाललाय, दॅट इज अ गुड साईन. देन सर्व्हिस सेक्टरचा शेअर सर्वात जास्त आहे, ठीक आहे. आणि त्यानंतर आपला शेअर आहे इंडस्ट्रीचा, इंडस्ट्रीचा. सो हा जो स्ट्रक्चरल चेंज झालेला आहे तो म्हणजे त्यावेळेस केलेले 1991 लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन अँड ग्लोबलायझेशन. सो त्यामुळे आपण काय केले, आपण इंडियन मार्केट, वी ओपन अवर इंडियन मार्केट टू द वर्ल्ड, ठीक आहे. सो तो BOP क्रायसिसमुळेच आपण रिफॉर्म्स आणले, आणि त्याच्यामुळे काय झाले, स्ट्रक्चरल चेंज झाला. स्ट्रक्चरल चेंज झाला म्हणजे काय, चेंज इन द कॉन्ट्रीब्युशन ऑफ डिफरंट सेक्टर्स ऑफ इकॉनॉमी. सो सी इज द आन्सर. नेक्स्ट, सो नेक्स्ट क्वेश्चन इज, कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट. 1, इफ द रुपीज एक्सचेंज रेट फॉल्स इट इम्प्लाइज दॅट बाईंग अमेरिकन गुड्स वुड बिकम चीपर. सो इथे चीपर नाही आहे, काय म्हणतंय, इफ द रुपीज एक्सचेंज रेट फॉल्स. सो आज
$1 म्हणजे 50 रुपये आहेत, तो फॉल झाला म्हणजे काय होणार आहे, $1 इज इक्वल टू 70 रुपीज झाला, म्हणजे काय झालं, फॉल झाला, पडला रुपये, पडला म्हणजे रुपयाची जी व्हॅल्यू आहे ती कमी झाली. म्हणजे आज $1 सपोज $1 फाईट करण्यासाठी 50 रुपये लागत होते, उद्या $1 म्हणजे 70 रुपये लागले, जास्त लोक लागत आहेत, सो रुपयेची व्हॅल्यू इथे कमी झाली, ठीक आहे. आणि त्यावेळेस काय म्हणता, इट एम्प्लाइज दॅट बाईंग अमेरिकन गॉड्स गुड्स वुड बिकम चीपर. सो चीपर नाही आहे ना, म्हणजे मला जर आता $1 घ्यायचं असेल, आज मला फक्त 50 रुपये लागतील, उद्या रुपये फॉल झालाय, बरोबर आहे, 50 ते 70 झाले, सो उद्या मला 70 रुपये लागणार आहेत, 70 रुपये गोळा केल्यानंतर मला $1 मिळणार आहे, सो तो महाग झालाय ना, नॉट चीपर, सो कॉस्टलियर. सेकंड, इन अ फ्री मार्केट इकॉनॉमी, इन अ फ्री मार्केट इकॉनॉमी द एक्सचेंज रेट इज डिसाइडेड बाय द सप्लाय अँड द डिमांड फॉर रुपीज अँड डॉलर्स. येस, आपण पाहिलं मग असे नीर अँड रीर. सेकंड, इन इंडिया द एक्सचेंज रेट इज फुल्ली डिटरमाइंड बाय द मार्केट. सो आपल्याकडे हे असं नाही आहे फुल्ली डिटरमाइंड बाय द मार्केट, नाही, मार्केट प्ले करतो रोल, ठीक आहे, बट फुल्ली डिटरमाइंड असेल तर त्याला आपण काय म्हटलो असतो, फ्लोटिंग, त्याला आपण म्हटलो असतो फ्लोटिंग. इंडियामध्ये काय आहे, मॅनेज फ्लोटिंग आहे. मॅनेज फ्लोटिंग म्हणजे काय असतं, आपण जस्ट मग अशी बघितलं स्टरिलायझेशन, सो मार्केट एकदम अप डाऊन जात असेल, खूप सारे ट्रान्झॅक्शन होत असतील, सो त्यावेळेस काय करतं, RBI कॅन इंटरव्हिन. सो RBI इंटरव्हिन्स, सेंट्रल बँक कॅन इंटरव्हिन, सो त्याला आपण काय म्हणतो, मॅनेज फ्लोटिंग. सो 1993 पासून आपण काय करतोय, मॅनेज फ्लोटिंग. सो दिस स्टेटमेंट इज अगेन रॉंग. अगेन बघा ना तुम्ही, इथे एक्स्ट्रीम स्टेटमेंट आहे, फुल्ली डिटरमाइंड बाय द मार्केट, सो फुल्ली नाही आहे, आपण आपली सेंट्रल बँक मध्ये मध्ये इंटरव्हिन करू शकते. सो याचा आन्सर काय आहे, आन्सर इज ओनली वन ए, आन्सर इज ओनली वन, बिकॉज दिस इज रॉंग अँड दिस इज रॉंग, सो ओनली वन स्टेटमेंट इज राईट. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 20, विच ऑफ द फॉलोइंग कॅन लीड टू द वीकनिंग ऑफ द इंडियन रुपी. वीकनिंग जस्ट आपण पाहिलं, $1 जर 50 रुपये असेल तर उद्या $1 70 रुपये होईल, ऑफकोर्स एवढा फरक पडत नाहीये. तुम्हाला एक्झाम्पल सांगतो, अगदी तो पॉईंट पैसे माझे चेंज होतो, एक्झाम्पल समजावं म्हणून सांगतोय. $1 आज जर असेल 50 रुपये आणि तो $1 उद्या जर 70 रुपयाला झाला, दॅट मीन्स व्हॉट, वीकनिंग ऑफ द इंडियन रुपी. आणि कोणकोणत्या गोष्टीमुळे हा असं कंडिशन होऊ शकते ते त्यांनी विचारलं आहे. फर्स्ट इज व्हॉट, वाइडनिंग द ट्रेड डेफिसिट. वाइडनिंग द ट्रेड डेफिसिट म्हणजेच काय, तुम्ही ट्रेड करताना मोर इम्पोर्ट अँड युअर एक्सपोर्ट्स आर बिकमिंग लेस, सो दॅट विल वाइडन द ट्रेड डेफिसिट, बरोबर आहे. सेकंड, फॉरेन इन्व्हेस्टर्स पुलिंग आउट फंड्स फ्रॉम द इंडियन स्टॉक मार्केट, सो त्यावेळेस पण होणार आहे. आणि थर्ड काय आहे, रॅपिड इन्क्रीज ऑफ क्रूड ऑइल प्राइजेस इन द ग्लोबल मार्केट. सो रॅपिड इन्क्रीज इन द, म्हणजे काय होणार आहे, इन्क्रीज, इन्फ्लेशन झाल्यानंतर काय होणार आहे, जेव्हा इन्फ्लेशन होतं तेव्हा पैशाची व्हॅल्यू कमी होते, पैशाची व्हॅल्यू कमी होते इन्फ्लेशनमुळे, सो त्यामुळे पण काय होणार आहे, आपली वीकनिंग ऑफ द इंडियन रुपी. नेक्स्ट, सो याचा आन्सर आहे ऑल थ्री. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 21, विच ऑफ द फॉलोइंग वुड बी कन्सिडर्ड ॲज फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट. सो FDI कुठले कुठले आहे, दे आर आस्किंग, ए, फॉरेन कंपनी बाईंग शेअर्स इन स्टॉक एक्सचेंज इन इंडिया. सो आपल्याला माहिती आहे, जर शेअर्सच्या रिलेटेड असेल, स्टॉक एक्सचेंजच्या रिलेटेड असेल, सो दॅट वी कॉल ॲज व्हॉट, FPI, फॉरेन पोर्टफोलिओ इन्व्हेस्टमेंट, जी की टेम्पररी असते, ठीक आहे. बी, अ फॉरेन मर्चंट बँकर बाईंग शेअर्स फ्रॉम इंडियन स्टॉक मार्केट. अगेन शेअर्स आलेले आहेत, मर्चंट बँक आलेले आहेत, शेअर्स आहे, इंडियन स्टॉक मार्केट आहे, अगेन दिस इज व्हॉट, FPI और FII पण म्हणतात त्याला. सी, अ फॉरेन एंटिटी सेटिंग अप अँड एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन इन इंडिया. सो दिस इज व्हॉट, एज्युकेशनल इन्स्टिट्यूट आहे, सो ते त्यांचे सोशल कॅपिटल आणतील, इकॉनॉमिक कॅपिटल सुद्धा आणतील, गुड एज्युकेशन दे विल प्रोव्हाइड, सो दॅट वी, दॅट इज गोइंग टू बेनिफिट अवर स्टुडंट्स फॉर अ लॉंग टर्म, ठीक आहे, हे टेम्पररी नाही आहे, याच्यामुळे एम्प्लॉयमेंट जनरेट होतील, ठीक आहे, टीचिंग स्टाफ असेल, नॉन टीचिंग स्टाफ असेल, स्टुडंटला पण फॉरेनचे जे कोर्सेस आहेत ते ॲक्सेसेबल होतील. सो ही जी आहे ना, दिस इज एक्झाम्पल ऑफ FDI. अँड अगेन, अ फॉरेन कंट्री पेन्शन फंड इन्व्हेस्टिंग इन द इंडियन स्टॉक मार्केट. स्टॉक मार्केटच्या रिलेटेड म्हणजे इट इज रिलेटेड टू द FDI.
FPI. So it's a correct answer ahe, option C. Next, question number 22. Which of the following economic plans is in the correct order in terms of its incorporation? So Bombay plan, Gandhian plan, त्यानंतर पीपल्स प्लॅन, सर्वोदय प्लॅन, सो असे सगळे प्लॅन दिलेले आहे आणि त्यांनी विचारलेलं आहे कुठला करेक्ट आहे. सो फर्स्ट आहे बॉम्बे प्लॅन. बॉम्बे प्लॅन 1944 मध्ये बॉम्बे, त्यावेळेस बॉम्बे म्हणायचे, आता मुंबई म्हणतो आपण. सो एट इंडस्ट्रियलिस्ट ते केम टुगेदर अँड दे फॉर्म्युलेटेड अ प्लॅन. त्यात त्यांनी सांगितलं की आम्ही, आपला गरीब देश आहे, गव्हर्नमेंटने सपोर्ट केलं पाहिजे वगैरे वगैरे वगैरे. सो तो होता बॉम्बे प्लॅन 1944 मध्ये. नेक्स्ट दुसरा प्लॅन आहे गांधीयन प्लॅन. सो गांधीयन प्लॅन तोही होता 1944 मध्ये. त्यात जे नारायण अग्रवाल जे आहे गांधीयन्स, सो त्यांनी काय सांगितलं की वी शुड प्रमोट द रुरल इकॉनॉमी, कॉटेज इंडस्ट्रीज आहेत, स्मॉल सेक्टर आहे, एमएसएमई जे आहेत त्यांना आपण प्रमोट केलं पाहिजे. सो दॅट इज व्हॉट गांधीयन प्लॅन. नेक्स्ट केम पीपल्स प्लॅन. नेक्स्ट केम जनता योजना किंवा पीपल्स प्लॅन त्याला म्हणतात. आणि तो कोणी केला होता? एम एन रॉय. पीपल्स प्लॅन इज बाय व्हॉट? एम एन रॉय. आणि दॅट केम इन द इयर 1945. अँड ॲट लास्ट इन 1950 जे पी नारायण ही प्रपोज अ प्लॅन कॉल्ड एज व्हॉट? सर्वोदय प्लॅन. सो सर्वात लास्ट आहे सर्वोदय प्लॅन. सो हा गेला. सर्वोदय प्लॅन सर्वात लास्ट आहे. त्याच्या अगोदर पीपल्स प्लॅन आहे 1945, त्याच्या अगोदर आहे गांधीयन प्लॅन आणि त्याच्या अगोदर आहे बॉम्बे प्लॅन. सो प्लॅनिंग हा एक टॉपिक आहे आपल्यामुळे. सो हा क्वेश्चन येऊ शकतो. सो करेक्ट ऑप्शन इज ए, बॉम्बे प्लॅन, गांधीयन प्लॅन, पीपल्स प्लॅन अँड सर्वोदय प्लॅन. सो हे कोणी कोणी प्रपोज केलेत ते, दॅट इज ऑल्सो इम्पॉर्टंट. सो करेक्ट आन्सर इज ऑप्शन ए. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 23. कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट्स अबाउट द ॲग्रिकल्चर सेक्टर. काय प्रश्न आहे ऍग्रिकल्चर सेक्टर? वन, रिडक्शन इज दिस 23 चा वेगळा आहे. 23 मध्ये काय म्हटले? हाऊ मेनी ऑफ द फॉलोइंग विल लीड टू द रिमूव्हिंग बॅरियर्स इन द इन्क्लुजन ऑफ द व्हल्नरेबल इन द इंडियन इकॉनॉमी. सो बॅरियर्स कशामुळे, काय प्रश्न आहे? हाऊ मेनी ऑफ द फॉलोइंग विल लीड टू द रिमूव्हिंग बॅरियर्स इन द इन्क्लुजन ऑफ द व्हल्नरेबल इन द इंडियन इकॉनॉमी. म्हणजे काय आहे की आपल्याला इन्क्लुजिव्ह सोसायटी पाहिजे, त्यासाठी गव्हर्नमेंट सारे गुड, सारे चांगले चांगले पॉईंट्स, चांगले चांगले स्कीम्स, चांगल्या चांगल्या योजना असतात, बट देर आर सर्टन बॅरियर्स. सो हे गोष्टी केल्यामुळे इन्क्लुजन होणार नाहीये. कुठल्या गोष्टीमुळे होणार नाही ते आपल्याला आयडेंटिफाय करायचे. रिडक्शन इन द इन्कम टॅक्स स्लॅब्स टू अ सिंगल फ्लॅट स्लॅब रेट. सो नो, असं नाही आहे ना, आपण म्हटलं की 10 लाखाच्या पुढच्या, फक्त 10 लाखाच्या पुढच्यांना एकच फक्त टॅक्स असेल. सो एकच स्लॅब नाही आहे, आपल्याकडे काय वेगवेगळे स्लॅब आहेत. 10 लाखाच्या पुढचा एक स्लॅब, 5 लाखाच्या पुढचा एक स्लॉब, 3 लाखाच्या पुढचा एक स्लॅब. सो हे केल्यामुळं दॅट विल क्रिएट ऑब्स्टॅकल इन द इन्क्लुझिव्हनेस. सो फर्स्ट इज रॉंग. सेकंड, पॉलिसीज फ्रेम्ड फॉर द मार्जिनलाइज सेक्शन ऑफ द सोसायटी. सो येस, दिस विल लीड टू द इन्क्लुजन. Next, third, boosting agricultural growth and income of the farmer. Again, this is good for the economy. This will lead to the inclusiveness. Fourth, policies for the development of the backward regions of the country. So, happen ahe. Okay, so happen ahe. So, it's the answer kai ahe? Option C, only 3. Right. विल लीड टू द रिमूव्हिंग बॅरियर्स. सो हे जे आहेत ना, जे अडथळे आहेत ते रिमूव्ह करायचं असेल तर आपण या 3 गोष्टी तुम्ही इम्प्लिमेंट करा, तुमचं इन्क्लुझिव्हनेसचं बॅरियर रिमूव्ह होईल आणि सोसायटी विल बिकम इन्क्लुझिव्ह. करेक्ट ऑप्शन इज ऑप्शन सी, ओनली 3. नेक्स्ट क्वेश्चन इज क्वेश्चन नंबर 24. व्हॉट दे आर सेइंग, कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट्स अबाउट ऍग्रिकल्चरल सेक्टर. वन, it is the biggest unorganized sector of the economy. Yes. Second, an increase in agricultural growth leads to an increase in the industrial output. Yes, current there are agro based industries, sugarcane industry ahe, tyanantar cotton, leather industry ahe apli, theek hai, jute industry ahe. So agriculture apli, tea industry ahe, bhapur ahet agro industries. So this statement is also correct. Third,
India has remained consistently a net exporter of agri products. So yes, green revolution nantar आपण काय झालेलो आहोत, नेट एक्सपोर्टर. म्हणजे काय, असं नाही की आपण काहीच इम्पोर्ट करत नाही आहे. वी आर इम्पोर्टिंग समथिंग बट वी आर मोस्टली एक्सपोर्टिंग. सो आपण नेट एक्सपोर्टर झालेलो आहोत. सो दिस स्टेटमेंट इज ऑल्सो करेक्ट. सो 1, 2 and 3 आणि ॲग्री सेक्टरनंतर जे टेक्सटाईल सेक्टर आहे ते आहे जास्त, सर्वात जास्त इकॉनॉमी, म्हणजे सर्वात जास्त एम्प्लॉयमेंट कोण प्रोव्हाइड करतं, तर टेक्सटाईल सेक्टरचं आहे. दॅट इज सेकंड. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 25. Question number 25, which of the following can be included in the foreign direct investment? So, FDI madhe konte konte goshti aalele ahe te aapdala shodhayche. So, 1. Foreign currency convertible bonds. 2. Reinvesting profits earned from the overseas operations. 3. Non-resident external deposits. And 4. Equity capital of unincorporated bodies. So, yacha madhe kay yenar ahe baka? फॉरेन करन्सी कन्वर्टेबल बॉन्ड्स, सो बॉन्ड्स येणार नाही आहेत. री इन्व्हेस्टिंग प्रॉफिट्स अर्न फ्रॉम दी ओव्हरसीज ऑपरेशन हे येतील. थर्ड आहे, फोर्थ पण आहे. सो सिलेक्ट दी करेक्ट ऑप्शन. सो याच्यामध्ये काय आहे, ओनली थ्री विल बी कन्सिडर्ड ॲज अन वॉट, एफ डी आय. क्वेश्चन नंबर 26, कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट्स. स्टेटमेंट 1, ग्रोथ अँड सोशल जस्टिस इज द सेंट्रल ऑब्जेक्टिव्ह ऑफ द इंडियन प्लॅनिंग. सो येस correct, this is correct statement. Statement 2, India opted for planning to utilize available resources efficiently and to establish the social justice. Again, this statement is also correct. So both the statement 1 and statement 2 are correct, and statement 2 is the correct explanation for 1. So hey, far easy ahe, no need to explain much. Next, WTO. So consider the following statements regarding WTO's agreement on agriculture. सो डब्ल्यू टी ओ बद्दल, डब्ल्यू टी ओ आपल्या सिलेबसमध्ये आहे, वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन, हेडक्वार्टर्ड ॲट जिनेवा. 1995 इस्टॅब्लिशमेंट आहे, 1 January 1995. आणि काय म्हटलं आहे, इट एंटर्ड इन टू फोर्स विथ द इस्टॅब्लिशमेंट ऑफ द डब्ल्यू टी ओ. सो येस, डब्ल्यू टी ओमध्ये काही ॲग्रीमेंट्स आहेत, जनरल ॲग्रीमेंट ऑन ट्रेड अँड टॅरिफ, जनरल ॲग्रीमेंट ऑन ट्रेड अँड सर्व्हिसेस, अँड ट्रेड रिलेटेड ॲस्पेक्ट्स ऑफ इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स. सो ट्रिप्स याला म्हणतो आपण. सो हे काही ॲग्रीमेंट्स आहे. आणि गॅटमध्ये अगेन काही मायनर ॲग्रीमेंट्स आहेत, त्याच्यामध्ये वी हॅव ॲग्रीमेंट ऑन ॲग्रिकल्चर. ठीक आहे, ॲग्रीमेंट ऑन ॲग्रिकल्चर. सो जेव्हा हे डब्ल्यू टी ओ केम इन टू फोर्स 1 January, सो त्यावेळी त्याच वेळेस हे तिन्ही करार लागू झाले होते. आणि सो फर्स्ट स्टेटमेंट इज करेक्ट. सेकंड, it is aimed to remove trade barriers and to promote transparent market access and integration of the global market. So this is correct. And third, the WTO's agriculture committee oversees the implementation of the agreement and provides a forum for members to address the related concern. So this is also correct statement. So ithe all three option ahe. So this is what WTO. Next question is about what SDR, special drawing rights. Question number 28, what they are saying, 1, the special drawing right is an interest bearing international reserve asset created by IMF. Barabar hai, SDR is not a currency. First thing you should remember, it's not a currency. SDR as a dollar, yen, ashi currency nahi hai. SDR is not a currency, and it was established in the year 1969, right? And then SDR जे आहे ते आय एम एफ ने केलेलं आहे. द व्हॅल्यू ऑफ द SDR इज डायरेक्टली डिटरमाइंड बाय सप्लाय अँड डिमांड इन द मार्केट. सो असं नाही आहे, कारण ते करन्सीज नाही आहे बेसिकली मुळात. सो सप्लाय अँड डिमांड संबंध येत नाही आहे. काय आहे, करन्सीज आहेत आपल्या, डॉलर, त्यानंतर येन आहे, त्यानंतर रेनबिनबी आहे चायनाची, युआन त्याला म्हणतात काही लोक, त्यानंतर आपलं पाऊंड युरो आहे. ठीक आहे, सो ह्या करन्सीची जी व्हॅल्यू आहे त्या करन्सीच्या व्हॅल्यूवर ही व्हॅल्यू डिपेंड असते. सो डायरेक्टली आहे का, नाही आहे. हे डायरेक्टली आहे, हे इनडायरेक्टली आहे. सो सेकंड स्टेटमेंट चुकलेलं आहे. थर्ड, इट कॅन बी हेल्ड अँड यूज्ड बाय मेंबर कंट्रीज, प्रायव्हेट एंटिटीज ऑर इंडिव्हिज्युअल्स. सो नो, आय एम एफचे 190 जास्त मेंबर्स आहेत. एक्झॅक्ट नंबर इज नॉट इम्पॉर्टंट. सो त्याच्यामध्ये मेंबर कंट्रीज जे आहेत ना, they are only eligible to use SDR.
अँड नॉट द प्रायव्हेट एंटिटीज. म्हणजे रिलायन्स तिथे जाऊन SDR खरेदी करू शकत नाही आहे. ठीक आहे, सो प्रायव्हेट एंटिटीज आर नॉट एलिजिबल. सो इथे करेक्ट ऑप्शन इज, सो दिस इज ऑल्सो रॉंग. करेक्ट ऑप्शन इज ऑप्शन वन ओनली, ओनली वन. करेक्ट ऑप्शन इज ऑप्शन सी. राईट, नेक्स्ट क्वेश्चन नंबर 29 अबाउट वॉशिंग्टन कॉन्सेन्सस. वॉशिंग्टन कॉन्सेन्सस, वॉशिंग्टन कॉन्सेन्सस रेफर्स टू, सो वॉशिंग्टन का, कारण आपल्याकडे आहे वर्ल्ड बँक आणि आपल्याकडे आहे IMF. आपल्याकडे नाही आहे, US मध्ये आहे. सो वर्ल्ड बँकचं W लक्षात ठेवा. IMF, M ला उलट जर केलं तर काय होणार आहे, वॉशिंग्टन. M ला उलट केलं तर वॉशिंग्टन. सो द हेडक्वार्टर ऑफ वर्ल्ड बँक, हेडक्वार्टर ऑफ IMF इज ॲट वॉशिंग्टन. आणि या ज्या बॉडीज आहेत ना, दे ॲक्च्युली कंट्रोल द ग्लोबल इकॉनॉमी. आणि यांच्यासोबत काय आहे, US पण आहे, US पण इथे डिपार्टमेंट आहे. सो ह्या तीन गोष्टी, US लार्जेस्ट इकॉनॉमी वर्ल्डची आहे, सो ह्या तीन ज्या इन्स्टिट्यूशन्स आहेत, दे आर सिच्युएटेड इन वॉशिंग्टन. आणि ते जे काही म्हणतील, त्यांची जी काही जी पॉलिसी आहे, इट्स कॉल्ड अबाउट वॉशिंग्टन कॉन्सेन्सस. आणि वॉशिंग्टन कॉन्सेन्सस म्हणजे काय आहे, की रेग्युलेशन्स ओव्हर FTI, सो नो ट्रेड बॅलन्सिंग रिक्वायरमेंट्स ऑफ डेव्हलपिंग कंट्रीज, फ्री मार्केट इकॉनॉमिक आयडियाज अँड नन ऑफ द अबव. सो हे काय आहे, फ्री मार्केट इकॉनॉमिक आयडियाज, की इकॉनॉमी कशी असावी, फ्री इकॉनॉमी कशी असावी. सो 1991 जेव्हा LPG क्रायसिस झालं होतं, इंडियाकडे बॅलन्स ऑफ पेमेंट क्रायसिस झालं होतं, सो आपण काय केलं होतं, यांच्याकडे लोन घेतलं होतं. आणि हे काय म्हटलं होतं, की आम्ही तुम्हाला लोन देऊ, बट यू शुड फॉलो द वॉशिंग्टन कॉन्सेन्सस. म्हणजे काय, आम्ही जे सांगू, जे इकॉनॉमिक पॉलिसीज जे सांगू, त्या तुम्ही इम्प्लिमेंट करायच्या आहेत. सो देर आर 10 इकॉनॉमिक रिफॉर्म पॉलिसीज अंडर व्हॉट, वॉशिंग्टन कॉन्सेन्सस. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 30, क्वेश्चन नंबर 30, इट इज रिलेटेड टू द IMF. कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट्स रिगार्डिंग द फंक्शन्स ऑफ द इंटरनॅशनल मॉनिटरी फंड्स. IMF फंक्शन काय आहे. वन, इट असिस्ट्स इन द एस्टॅब्लिशमेंट ऑफ अ मल्टीलॅटरल सिस्टीम ऑफ पेमेंट्स अँड द एलिमिनेशन ऑफ फॉरेन एक्सचेंज रेस्ट्रिक्शन. राईट, इट प्रमोट्स द हाय एम्प्लॉयमेंट अँड रिड्यूसेस द पॉवर्टी अराउंड द वर्ल्ड. अँड इट असिस्ट्स मेंबर कंट्रीज बाय टेम्पररली प्रोव्हाइडिंग फायनान्शियल रिसोर्सेस टू करेक्ट माल ॲडजस्टमेंट्स इन द बॅलन्स ऑफ पेमेंट. सो येस, वर्ल्ड बँक जे आहे ना, वर्ल्ड बँक आणि IMF मध्ये हाच फरक आहे, की IMF जे आहे ना, दॅट इज दॅट गिव्ह टेम्पररी फंड. ऑन द अदर हँड, वर्ल्ड बँक प्रोव्हाइड्स लॉंग टर्म फंड. एक देशाची लॉंग टर्म ग्रोथ होण्यासाठी ते वर्ल्ड बँक इन्व्हेस्ट करतं. आणि टेम्पररी जर बॅलन्स ऑफ पेमेंट क्रायसिस झालं, जसं आपलं 1991 झालं होतं, सो त्यावेळेस काय करतं, IMF विल असिस्ट. सो सेकंड स्टेटमेंट इज रॉंग. इट इज नॉट अ जॉब ऑफ IMF टू गिव्ह एम्प्लॉयमेंट अँड टू वर्क फॉर द रिडक्शन ऑफ द पॉवर्टी. इट इज व्हॉट ड्युटी ऑफ अ सेंट्रल गव्हर्नमेंट. जे प्रत्येक देशाचे जे सरकार आहे, त्याचं हे काम आहे, नोकऱ्या देणं, गरिबी कमी करणं. फाईन, सो इथे सेकंड इज रॉंग. सो टू स्टेटमेंट्स आर करेक्ट. सो करेक्ट ऑप्शन इज ऑप्शन बी. नेक्स्ट, कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट्स रिलेटेड टू ॲडव्हान्स प्राइसिंग ॲग्रीमेंट. ॲडव्हान्स प्राइसिंग ॲग्रीमेंट, सो काय आहे, अँड ॲडव्हान्स प्राइसिंग ॲग्रीमेंट इज अन ॲग्रीमेंट बिटवीन अ टॅक्स पेअर अँड अ टॅक्स अथॉरिटी ऑन अन अप्रोप्रिएट ट्रान्सफर प्राइसिंग मेथडॉलॉजी. सो येस, टॅक्स पेअर आहे आणि जो टॅक्स कलेक्ट करतो तो आहे टॅक्स अथॉरिटी. सो त्यांच्यामध्ये काही ॲग्रीमेंट होत आहे ऑन अन अप्रोप्रिएट ट्रान्सफर ऑफ प्राइसिंग मेथडॉलॉजी. सो येस, दिस इज करेक्ट, प्लेन स्टेटमेंट. अँड सेकंड, धिस ॲग्रीमेंट इज मेड सो दॅट अ पोटेन्शियल सेलर डज नॉट हाईक द प्राईज ऑफ अ गुड्स अँड सर्व्हिसेस. सो याच्यामध्ये काय आहे, सिलेक्ट द करेक्ट आन्सर युझिंग द कोड गिवन बिलो. सो याच्यामध्ये फक्त आहे आन्सर वन, दिस ॲग्रीमेंट इज मेड सो दॅट अ पोटेन्शियल सेअर डज नॉट हाईक द प्राईज ऑफ गुड्स अँड सर्व्हिसेस. सो याच्यासाठी नाही येत आहे ते, टू ब्रिंग द टॅक्स सर्टन्टी. क्वेश्चन नंबर 31 येस, वन ओनली इज द आन्सर. अँड दिस ॲग्रीमेंट इज बाय वॉट, सेंट्रल बोर्ड ऑफ डायरेक्ट टॅक्सेस. सो दिस इज द बॉडी विच रेग्युलेट्स दिस ॲग्रीमेंट, advance pricing agreement. Next question is question number 32. From time to time, some farmers and farmer organizations have been making demand to increase MSP for agricultural crops on the basis of C2. It is what, comprehensive cost system. Consider the following statement regarding the C2 system. So first kaya hai statement, C2 takes into account rentals and interest foregone on owned land and a machinery owned by farmers in addition to the A2 plus FL.
सो सध्या काय आहे, एम एस पी कॅल्क्युलेट करताना आपण काय करतो, एफ एल, एफ एल म्हणजे काय, फॅमिली लेबर प्लस ए टू, ए टू म्हणजे काय की जे तुम्ही सीड्स वापरलेले आहेत, जे काय पेस्टिसाइड्स वापरलेले आहेत, जे फर्टिलायझर्स वापरलेले आहेत, त्याचा खर्च आपण पकडतो, हे म्हणजे काय आहे एफ एल प्लस ए टू एम एस पी. बट कॉम्प्रिहेन्सिव्ह कॉस्टमध्ये आपण काय करतो की ज्या तुमच्या कॅपिटल गोष्टी आहेत, तुम्ही एखादा ट्रॅक्टर घेत आहे, सो याच्यामध्ये फक्त दे विल कन्सिडर द डिझेल ट्रॅक्टर म्हणजे जे वापरतो, सो याच्यामध्ये ट्रॅक्टर आहेत, तुमचे लँड आहे, त्याची ॲक्च्युअल कॉस्ट काय आहे, सो त्या गोष्टी आपण याच्यामध्ये इन्क्लूड करतो. सो दॅट इज वॉट सी टू. काय काय इन्क्लूड करतो आपण, रेंटल्स अँड इंटरेस्ट फॉरगॉन ऑन दी ओन लँड अँड द मशिनरी, मशिनरी पण आपण इन्क्लूड करतो, दॅट इज सी टू मध्ये. सो फर्स्ट स्टेटमेंट इज करेक्ट. आणि सेकंड काय आहे, इफ वी इम्प्लिमेंट द प्रिन्सिपल ऑफ सी टू द एम एस पी ऑफ पॅडी विल इन्क्रीज मच हायर दॅन दॅट ऑफ अ व्हीट. अगेन दिस इज करेक्ट, दिस स्टेटमेंट इज ऑल्सो करेक्ट. सो करेक्ट ऑप्शन इज ऑप्शन सी, सी टू कॉम्प्रिहेन्सिव्ह कॉस्ट वापरल्यामुळे काय होणार आहे, एम एस पीची किंमत वाढणार आहे ऑब्व्हियसली. सो नेक्स्ट क्वेश्चन इज क्वेश्चन नंबर 33. क्वेश्चन नंबर 33 काय आहे, कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट. स्टेटमेंट वन, करंट अकाउंट इज अ पार्ट ऑफ बॅलन्स ऑफ ट्रेड. सो करंट अकाउंट इज नॉट अ पार्ट ऑफ बॅलन्स ऑफ ट्रेड, बॅलन्स ऑफ ट्रेड इज अ पार्ट ऑफ करंट अकाउंट. सो वॉट वी हॅव, करंट अकाउंट आहे, त्याच्यामध्ये वी हॅव बॅलन्स ऑफ ट्रेड, त्याच्यामध्ये वी हॅव बॅलन्स ऑफ ट्रेड, देन वी हॅव करंट ट्रान्सफर्स, वी हॅव करंट ट्रान्सफर अँड वी ऑल्सो हॅव व्हॉट, नेट इन्कम फ्रॉम अब्रॉड प्लस नेट इन्कम फ्रॉम अब्रॉड. सो वी हॅव दिस थ्री कन्सेप्ट अंडर करंट अकाउंट. इथे काय म्हटलंय, करंट अकाउंट इज अ पार्ट ऑफ बॅलन्स ऑफ ट्रेड, सो उलट त्यांनी रिव्हर्स केलेलं आहे. सो दिस स्टेटमेंट इज रॉंग. स्टेटमेंट टू काय म्हणते, करंट अकाउंट रेकॉर्ड्स एक्सपोर्ट्स अँड इम्पोर्ट्स ऑफ गुड्स अँड सर्व्हिसेस अँड ट्रान्सफर पेमेंट. बरोबर आहे, येस दिस स्टेटमेंट इज राईट. सो स्टेटमेंट वन इज इनकरेक्ट बट स्टेटमेंट टू इज करेक्ट. सो करेक्ट ऑप्शन इथे आपला आहे ऑप्शन डी. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 34. क्वेश्चन नंबर 34, व्हाइल रेकमेंडिंग एम एस पीज द कमिशन फॉर ऍग्रिकल्चरल कॉस्ट अँड प्राइसेस सी एस सी पी लुक्स द फॉलोइंग फॅक्टर. सो आपण फर्स्ट क्वेश्चन मध्ये पाहिलं होतं की धिस कमिशन विल रेकमेंड अँड फायनली इट विल बी अप्रूव्ड बाय व्हॉट, कॅबिनेट कमिटी ऑन इकॉनॉमिक अफेअर्स, जसे चेअरमन प्राईम मिनिस्टर असतात, सो ते अप्रूव्ह करतात. सो फर्स्ट, द मार्केट प्राईस टेंड्स ॲट बोथ द डोमेस्टिक अँड द इंटरनॅशनल लेवल. बरोबर आहे, मार्केट काय आहे त्याच्यावर डिपेंड करतं. इंटर क्रॉप प्राईस पॅरिटी, येस इंटर क्रॉप प्राईस पॅरिटी आहे, जे क्रॉप्स गव्हर्नमेंटला प्रमोट करायचे आहेत, सो ते त्याच्यामध्ये एम एस पी जास्त देतं गव्हर्नमेंट, ठीक आहे. थर्ड, अ मिनिमम ऑफ 10% ऍज अ मार्जिन ओवर द कॉस्ट ऑफ प्रोडक्शन. 10% नाही आहे, मिनिमम 50% मार्जिन पाहिजे. सो हे रॉंग आहे. द लाईकली इम्प्लिकेशन्स ऑफ एन एम एस पी ऑन अ कन्झ्युमर्स ऑफ दॅट प्रोडक्ट. सो हे सुद्धा बरोबर आहे. सिलेक्ट द करेक्ट आन्सर. सो इथे ओनली 3 इज द ऑप्शन सी, 34 आन्सर आहे सी. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 35. Consider the following statements regarding harmonized system of nomenclature, HSN code. Harmonized system of nomenclature. One, it is a multi-purpose international product nomenclature developed by the World Trade Organization. So, this is not by World Trade Organization. There is one organization called as what? World Custom Organization. World Custom Organization. Ahe. Teshamadhi ahe. So, this is wrong. Second, it was developed with the vision of facilitating the classification of goods all over the world in a systematic manner. So, je goods ahet, tyacha classification kasa karaycha ahe, tyacha nomenclature kay karta, harmonized system of nomenclature, ani he koni kelela ahe, World Custom Organization madhe. Karan goods, ports madhe goods yetat, import, export suru asta, so tya goods la kasa classify karaycha, kutla fragile ahe, kutla explosive ahe, सो कुठले ॲग्री प्रोडक्ट्स आहे, कुठले इंडस्ट्रियल प्रोडक्ट्स आहे, सो हे सगळं क्लासिफिकेशन कोण करतं, वर्ल्ड कस्टम ऑर्गनायझेशन. सो दिस इज करेक्ट. इन इंडिया एच एस एन कोड्स अप्लाय
to the customs and GST. So this is also right. So which of the above statements are correct? So ithe ahe B, only two, only one statement is wrong. Next question, question number 36. Parvanar river basin, a leaf shaped river basin which is recently seen in the news, is located in which of the following states of India? So current affairs cha prashna hai. So Parvanar river kuthe ahe? Sage south Indian states ahet. So it becomes difficult. So correct answer is asa, Tamil Nadu. So ek choti nadi ahe, ephemeral river. So Parvanar river. Next question number 37. Question number which one of the following inputs is required in less quantity in case of non-farming activities? So non-farming activities म्हणजे काय आहे? तुमची इंडस्ट्रीज असेल, तुमचं एखादी सर्व्हिस सेक्टरमध्ये एखादी आय टी कंपनी असेल, ठीक आहे. सो नॉन फार्मिंग ॲक्टिव्हिटीजमध्ये खालीलपैकी कुठली गोष्ट सर्वात कमी लागणार आहे? सो लेबर आहे का? लेबर लागतात इंडस्ट्रीजमध्ये, लेबर लागू शकतात जास्त. लँड, रॉ मटेरियल अँड कॅपिटल. सो कॅपिटल तर लागतं, मोठी इंडस्ट्रीज करायची असेल, मॅन्युफॅक्चरिंग कंपनी एखादी असेल तर लागतं, रॉ मटेरियल पण तुम्हाला लागतं, लँड पण लागतं. बट इफ यू कम्पेअर फार्म, म्हणजे शेत आणि एखादी कंपनी, सो शेत जास्त जमीन लागतं तुम्हाला, शेतीच्या मानाने तुम्हाला इथे कमी जमीन लागणार आहे. सो हिअर करेक्ट ऑप्शन इज ऑप्शन बी, लँड इज द करेक्ट आन्सर. नेक्स्ट 38 मध्ये काय म्हटलंय? विच ऑफ द फॉलोइंग आर इन्क्लुडेड इन द 8 कोर इंडस्ट्रीज? 8 कोर इंडस्ट्रीज. सो आपल्याकडे एक इंडेक्स आहे, इंडेक्स ऑफ कोर इंडस्ट्रीज. त्याच्या अगोदर काय असतो? आय आय पी. सो हे दर महिन्याला असतं, इंडेक्स ऑफ इंडस्ट्रियल प्रोडक्शन. सो हे कोण काढतं? सी एस ओ. आणि त्याच्या 12 दिवस आधी इंडेक्स ऑफ कोर इंडस्ट्रीज हे कोण काढतं? सो वी हॅव मिनिस्ट्री, मिनिस्ट्री ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीज, मिनिस्ट्री ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीज. त्याच्यामध्ये वी हॅव डी आय पी पी, डिपार्टमेंट ऑफ इंडस्ट्रियल पॉलिसी अँड प्रमोशन. सो हे काय करतं? इंडेक्स ऑफ कोर इंडस्ट्रीज काढतं. म्हणजे हे 8 कोर इंडस्ट्रीज आहेत भारतामध्ये. सो त्यांचा परफॉर्मन्स कसा झाला आहे, कसा सुरू आहे, त्याच्यावर आपली इंडियन इकॉनॉमीची स्थिती कशी आहे ते कळतं. सो डी आय पी पी, आय सी आय टू बी स्पेसिफिक, ठीक आहे, हे करतं आय सी आय. आणि त्याच्यामध्ये कोणकोणते सेक्टर आहेत? सो इलेक्ट्रिसिटी आहे का? येस. स्टील आहे का? येस. बायोगॅस नाही आहे. आणि रिफायनरी प्रोडक्ट्स आहेत, ठीक आहे. सो मी एक हे केलं, निमॉनिक्स केलेलं आहे, फ्रेंड्स सी3. सो फर्टिलायझर आहे, रिफायनरी प्रोडक्ट्स आहेत, इलेक्ट्रिसिटी आहे, नॅचरल गॅस आहे, स्टील आहे, याच्यामध्ये सिमेंट आहे, याच्यामध्ये कोल आहे आणि क्रूड ऑइल आहे. सो फ्रेंड्स सी3 असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. अशा 8 कोर इंडस्ट्रीज आहेत आणि त्याच्यामध्ये वेटेज डिपेंड्स मंथली, कारण हा इंडेक्स आहे. सो वेटेज त्याचं चेंज होत राहतं, राईट. सो रिसेंटली रिफायनरी प्रोडक्टचं वेटेज या 8 कोर इंडस्ट्रीमध्ये रिफायनरी प्रोडक्टचं वेटेज सर्वात जास्त होतं. बट दॅट इज, दॅट कीप्स ऑन चेंजिंग. सो दॅट इज नॉट दॅट इम्पॉर्टंट. सो ओनली 3, कारण बायोगॅस नाही आहे आय सी आयमध्ये, ठीक आहे. सो या गोष्टी तुम्हाला माहीत पाहिजे. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 39 काय म्हणतंय? कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट्स रिगार्डिंग इंडियाज गोल्ड इम्पोर्ट्स. 1, इंडिया इज अमंग द टॉप 3 लार्जेस्ट इम्पोर्टर्स ऑफ गोल्ड इन द वर्ल्ड. सो येस, इम्पोर्ट करतो आपण, कारण इंडियाकडे गोल्ड रिझर्व्स नाही आहेत, नगण्य आहेत एकदम, आणि गोल्डची रिक्वायरमेंट खूप आहे. सो आपण इम्पोर्ट करतो आणि त्याचं रिझन काय आहे? मेजॉरिटी ऑफ द गोल्ड डिमांड इज ड्यू टू द आरबीआयज रिक्वायरमेंट. सो नो, आरबीआयची काय रिक्वायरमेंट आहे, ठीक आहे. आरबीआयला गोल्ड लागतं, दॅट इज व्हेरी स्मॉल अमाऊंट. सो मेन काय आहे? कन्झ्युमर्स, लग्न सोहळे, त्याच्यामध्ये आपण गोल्ड खूप प्रमाणात वापरतो. त्याच्यामुळे काय करतं? गोल्ड आपण इम्बेड करतो. सो करेक्ट ऑप्शन इज 1 ओनली. नेक्स्ट 4 इज रिलेटेड टू द गाडगिळ मुखर्जी फॉर्म्युला. सो इन सम ऑफ द 5-year प्लॅन्स द गाडगिळ मुखर्जी फॉर्म्युला वॉज यूज्ड. सो धनंजय गाडगिळ मराठी व्यक्ती आहे. सो ए, कॅल्क्युलेट द ट्रॅजेक्टरी ऑफ इंडस्ट्रियल ग्रोथ इन इंडिया, allocate financial assistance to states from the center, C, determine maximum permissible limit of external borrowings by the government, and D, determine the target of fiscal deficits for the government. So हा धनंजय गाडगिळ फॉर्म्युला आला होता 1969 मध्ये, त्यावेळेस चालला होता 4th 5-year plan.
सो त्यांनी हा फॉर्म्युला इन्व्हेंट केला आहे. आणि आपण बघतो आता की 60-40 एखादी स्कीम असेल, सपोज सर्व शिक्षा अभियान 60-40 आहे, म्हणजे काय करतं, 100 रुपयापैकी सेंट्रल गव्हर्नमेंट 60 रुपये देतं आणि स्टेट गव्हर्नमेंट 40 रुपीज देतं. सो हा जो फॉर्म्युला आहे दॅट इज व्हॉट धनंजय काटगे किती द्यायचे आहेत. नॉर्थ ईस्टर्न स्टेट्समध्ये, स्मॉल स्टेट्समध्ये हे 90-10 असतं. सो हा जो फॉर्म्युला हा कसा डिसाईड करायचा, दॅट इज बाय धनंजय काटगे फॉर्म्युला. सो बी, अलोकेट फायनान्शियल असिस्टन्स टू स्टेट्स फ्रॉम द सेंटर इज द करेक्ट ऑप्शन, ऑप्शन बी. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 41, इंडियाज ग्रोथ स्टोरी फ्रॉम द ईव ऑफ इंडिपेंडन्स टू द लिबरलायझेशन फेज इज लार्जली टर्म्ड ॲज हिंदू रेट ऑफ ग्रोथ. वॉट डज इट रेफर टू, हिंदू ग्रोथ रेट. सो इंडिपेंडन्सपासून एक 1991 पर्यंत आपला ग्रोथ रेट अराउंड 3-4% असा होता, अराउंड 4% होता. दॅट इज, दॅट वॉज व्हेरी स्लगिश, दॅट वॉज अ स्लगिश ग्रोथ रेट. आणि इंडियामध्ये मेजॉरिटी पॉप्युलेशन आहे हिंदू, सो हिंदू लोकांचा, हिंदू लोकांचा देश, हिंदू लोकांचा जो ग्रोथ रेट आहे स्लगिश होता तो ग्रोथ रेट. बट हिंदू लोकांची पॉप्युलेशन तर खूप वाढत होती, बट इकॉनॉमीच्या मध्ये इकॉनॉमिक रेट खूप कमी होता, खूप स्लो चालला होता ग्रोथ रेट. सो त्याला एक इकॉनॉमिस्ट आहे राजकृष्णा, त्यांनी ही टर्म मांडली होती हिंदू ग्रोथ रेट, अँड दॅट रेफर्स टू द फिनॉमिनन ऑफ स्लगिशनेस इन द ग्रोथ रेट ऑफ द इंडियन इकॉनॉमी बिफोर 1991. सो डी इज द करेक्ट आन्सर, हिंदू ग्रोथ रेट. राजकृष्ण यांनी कधी मांडलं आहे, 1978 मध्ये, 1978 मध्ये ही त्यांनी कन्सेप्ट पुट फॉरवर्ड केली होती. नेक्स्ट क्वेश्चन, विच कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट्स रिगार्डिंग द 5-year प्लॅन्स इन इंडिया. सो फर्स्ट स्टेटमेंट, 1, द सेकंड 5-year प्लॅन फॉलोड द महल नोबिस मॉडेल. सो येस, दिस स्टेटमेंट इज करेक्ट. सेकंड 5-year प्लॅनमध्ये पी सी महल नोबिस होते. आता तिकडे दिल्लीमध्ये इन्स्टिट्यूट पण आहे, पी सी महल नोबिस स्टॅटिस्टिकल इन्स्टिट्यूट. सो महल नोबिस इन्स्टिट्यूट बरोबर आहे. देन सेकंड, द थर्ड 5-year प्लॅन वॉज बेस्ट ऑन द गाडगीळ योजना. विच जस्ट सॉ ना, गाडगीळ योजना कधी आली होती, 4th 5-year प्लॅनमध्ये, ना की 3rd. सो हे कॅन्सल झालं. आणि गरिबी हटाव स्लोगन वॉज गिवन ड्युरिंग द 4th 5-year प्लॅन. सो येस, 4th 5-year प्लॅन 69 पासून 74 पर्यंत होता. आणि त्याच्यामध्ये गाडगीळ योजना आली होती, आणि त्याच्यामध्ये अपोजिशनवाले काय म्हणत होते, इंदिरा हटाव, इंदिरा हटाव. त्याला विरोध करण्यासाठी काँग्रेस, इंदिरा गांधींनी काय स्लोगन दिलं होतं, गरिबी हटाव. वो कहते हे इंदिरा हटाव, मे कहते हूँ गरिबी हटाव, असं त्या म्हणायच्या. सो हे बरोबर आहे, 69-74 होता 4th 5-year प्लॅन. सो दिस इज करेक्ट. सो 4th 4th इयर आणि 4th प्लॅनचं तसं, first 5-year प्लॅनमध्ये हॅरॉल्ड डोमर मॉडेल होतं. फर्स्टमध्ये काय होतं, हॅरॉल्ड डोमर, दोन इकॉनॉमिस्ट होते, त्यांचं आपण फॉलो केलं होतं. सेकंडमध्ये होतं पी सी महल नोबिस, थर्डमध्ये पण पी सी महल नोबिस होतं. तसं 4th 5-year प्लॅनमध्ये, गरिबी हटाव योजनामध्ये, ॲलन मान अँड अशोक रुद्र, ॲलन मान आणि अशोक रुद्र यांचा फॉर्म्युला आपण फॉलो केला होता. सो इथे करेक्ट ऑप्शन इज ऑप्शन बी, ओनली 2. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 43, क्वेश्चन नंबर 43, कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट्स विथ रेफरन्स टू द RCEP, रिजनल कॉम्प्रिहेन्सिव्ह इकॉनॉमिक पार्टनरशिप. सो याच्यामध्ये इंडिया आधी पार्ट होता. द निगोशिएशन स्टार्टेड इन द इयर 2012, 2019 मध्ये इंडिया बाहेर पडलं, आणि 2020 पासून हा RCEP जो आहे तो लागू झालेला आहे. ट्रेड ब्लॉक आहे हा, वर्ल्ड लार्जेस्ट ट्रेड ब्लॉक असंही म्हणतात. 1, RCEP अग्रीमेंट वॉज साइंड विदाउट इंडिया जॉइनिंग. सो येस, 2019 ला इंडिया विथहोल्ड द मेंबरशिप ऑफ दिस बॉडी, अँड 2020 मध्ये हा साइन केला गेला, आणि 2022 ला हा लागू झाला विथ इफेक्ट फ्रॉम 2022. आणि RCEP इज अ फ्री ट्रेड अग्रीमेंट बिटवीन 10 मेंबर्स ऑफ द एशियन ओनली. नाही, त्याच्यामध्ये काय आहे, एशियन कंट्री तर आहेच, एशियन कंट्री जे आहेत, सिंगापूर, थायलंड, लाओस, कंबोडिया, म्यानमार, ब्रुनाई, हे जे 10 देश आहेत ते तर आहेच आहे, पण त्याच्यासोबत वी हॅव ऑस्ट्रेलिया, न्यूझीलँड,
we also have China, South Korea and Japan. So ya ja country ahet Asia Pacific tala apan mhanto. So ya countries mhanun ha RCEP karar alela ahe. And so second statement is wrong, first statement is correct. Select the correct option. So here correct option is option A, one only. Next question, question number 44. The first 5-year plan was based on the ideas of Mohan Lobis, which laid down the basic ideas regarding to the goals of Indian planning. We just saw first plan is Herold-Domer model. It's based on what? Herold-Domer model. So this is wrong. Second 5-year plan is based on the Mohan Lobis model. Then there is second statement. The second 5-year plan tried to build the basis for a socialistic pattern of society. So yes, this is correct. Second 5-year plan मध्ये काय झालं होतं? BRD म्हणजे काय? भिलाई स्टील प्लांट आपण लावला होता, त्यानंतर राऊरकेलाला लावला होता आणि दुर्गापूरला लावला होता. सो दुर्गापूरला स्टील प्लांट्स, BRD स्टील प्लांट्स. सो भिलाईला विथ द हेल्प ऑफ रशिया, राऊरकेलाला विथ द हेल्प ऑफ जर्मनी, दुर्गाला विथ द हेल्प ऑफ UK. सो आपण असे स्टील प्लांट्स लावले होते. Then there was first industrial policy 1956 मध्ये आली होती आपली, ठीक आहे, की ज्याला इकॉनॉमिक कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया असंही म्हणतात. सो त्याच्यामध्ये आपण काय सोशलिस्टिक प्रिन्सिपल्स मांडले होते. देन देर इज आपली SBI आली होती, LIC एस्टॅब्लिश केली होती आपण. सो यासारख्या गोष्टी याच्यामध्ये घडल्या होत्या सेकंड 5-year प्लॅनमध्ये. आणि थर्ड काय आहे, इन द फर्स्ट 7 5-year प्लॅन्स ट्रेड वॉज कॅरेक्टराइज्ड बाय अन इम्पोर्ट सबस्टिट्यूशन स्ट्रॅटेजी. येस, त्यावेळेस इंडिया वॉज अ क्लोज्ड इकॉनॉमी. सो हे एखादी गोष्ट इम्पोर्ट करण्यापेक्षा आपण काय करायचो, तीच जी गोष्ट आहे ती आपण भारतामध्ये बनवायचो, त्याला आपण सबस्टिट्यूट करायचो. की बाबा आमच्याकडे एखादी गाडी नाही आहे, सो आपण आम्ही स्वतः एखादी गाडी बनवू, मारुती 800, ठीक आहे. सो दॅट वॉज बट इम्पोर्ट सबस्टिट्यूशन स्ट्रॅटेजी. सो दिस इज करेक्ट. त्यानंतर आपण 1991 रिफॉर्म झाले आणि आपण वी ओपन्ड अवर इकॉनॉमी. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 45. क्वेश्चन नंबर 45 मध्ये काय विचारलाय, कन्सिडर द फॉलोइंग पेयर्स रिगार्डिंग टू द आयडिया ऑफ प्लॅनिंग इन इंडिया. सो देर आर सम प्लॅन्स. विश्वेश्वरय्या प्लॅन फोकस ऑन शिफ्टिंग द लेबर फ्रॉम इंडस्ट्रियल सेक्टर टू ऍग्रिकल्चर सेक्टर. सो एक्स्ट्रीमली करेक्ट, एक्स्ट्रीमली इनकरेक्ट, सॉरी, दिस इज ॲब्सोल्युटली रॉंग. वाय? बिकॉज ॲग्री सेक्टरमध्ये आत्ताच 50% आहे, त्यावेळेस ऑलमोस्ट 70% पॉप्युलेशन वॉज डिपेंडेड ऑन ॲग्रिकल्चर. सो इंडस्ट्रीमधले ॲग्रिकल्चर नाही, ॲग्रिकल्चरमधले एम्प्लॉयमेंट आपण इंडस्ट्री सेक्टरमध्ये आपल्याला शिफ्ट करायचं होतं. सो दिस इज ॲब्सोल्युटली रॉंग. देन गांधीयन प्लॅन एम्फसिस ऑन कॉटेज अँड विलेज लेवल इंडस्ट्रीज, राईट. थर्ड बॉम्बे प्लॅन एम्फसाइज्ड ऑन द डेव्हलपमेंट ऑफ इसेन्शियल कन्झ्युमर गुड्स इंडस्ट्रीज इन इंडिया. सो दिस इज करेक्ट. आपण पाहिलं हे 1944 मध्ये आलं होतं जनता प्लॅन, मग अशी पाहिलं आपण. सो हाऊ मेनी ऑफ द अबव पेयर्स आर करेक्टली मॅच. सो इथे बी इज द आन्सर, ओनली 2. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 46. क्वेश्चन नंबर 46, कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट्स. स्टेटमेंट 1, इंडिया हॅज बिकम अ बेस्ट डेस्टिनेशन फॉर ग्लोबल आउटसोर्सिंग इन द पोस्ट रिफॉर्म पिरियड 1991 नंतर. सो येस, झालेलं आहे. आपण ईज ऑफ डुईंग बिझनेस, कॉम्पिटेटिव्हनेस इंडेक्समध्ये असं ग्रोथ करतो. स्टेटमेंट 2, FDI मध्ये, रेमिटन्सेसमध्ये, राईट. स्टेटमेंट 2, फेवरेबल गव्हर्नमेंट पॉलिसीज सच ॲज व्हेरियस एफर्ट्स लाईक टॅक्स हॉलिडेज, टॅक्स कन्सेशन, अवेलेबिलिटी ऑफ चीप लेबर एटसेट्रा हेल्प्ड MNCs. सो दिस इज ऑल्सो करेक्ट. सो स्टेटमेंट 1 इज करेक्ट अँड स्टेटमेंट 2 इज द करेक्ट रिझन की आपण का बरं डेस्टिनेशन आहोत. दीज आर द पॉलिसीज बाय गव्हर्नमेंट. सो ए इज द करेक्ट ऑप्शन ओव्हर हियर. बोथ स्टेटमेंट 1 अँड स्टेटमेंट 2 आर करेक्ट अँड स्टेटमेंट 2 इज द करेक्ट एक्सप्लेनेशन ऑफ स्टेटमेंट 1. देन 47, क्वेश्चन नंबर 47, कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट्स रिगार्डिंग इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट ट्रस्ट. इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट ट्रस्ट काय म्हणलंय? 1, इट इज लाईक अ म्युच्युअल फंड विच इनेबल्स डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट ऑफ स्मॉल अमाऊंट्स ऑफ मनी फ्रॉम पॉसिबल इंडिव्हिज्युअल अँड इन्स्टिट्यूशनल इंडिव्हिज्युअल. येस,
त्यासाठीच आपण हे काय केलेलं आहे, म्युच्युअल फंड कसे हाय अमाऊंट साठी पण असतात, स्मॉल अमाऊंट साठी पण असतात, सो डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी फ्रॉम इंडिव्हिज्युअल ऑर इन्स्टिट्यूशनल आपण हे एक डेडिकेटेड फंड्स आपण केलेले आहेत. जसं मगाशी होतं नॅशनल इन्व्हेस्टमेंट अँड इन्फ्रास्ट्रक्चर फंड, तसं इथे इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट ट्रस्ट आपण ओपन केलेले आहेत. अँड इन्व्हाइट्स कॅन बी एस्टॅब्लिश्ड ॲज अ ट्रस्ट अँड रजिस्टर्ड विथ RBI. सो RBI ची नाही आहे इथे, दिस इज रॉंग. This is what? With SEBI. This is with SEBI. They are registered with SEBI. So, which of the are correct? So, only one. A is the answer. Okay. Next question, 48. Which of the following is or are part of balance on invisible under current account? Balance of invisible. Sorry. Balance of invisible. So, service trade. इन्क्लुडिंग बोथ फॅक्टर अँड नॉन फॅक्टर. सो त्याच्यामध्ये व्हिजिबल म्हणजे काय आणि इनव्हिजिबल. इनव्हिजिबल म्हणजे जनरली सर्व्हिसेस असतात, व्हिजिबल म्हणजे काय असतं, गुड्स जे आपल्याला दिसतात ना, गुड्स कार्स आल्यात गेल्यात, फर्टिलायझर्स, इंजिनिअरिंग प्रोडक्ट्स, डायमंड्स. सो इनव्हिजिबल म्हणजे जनरली सर्व्हिसेस असतात. सो फर्स्ट काय आहे, येस सर्व्हिसेस ट्रेड इन्क्लुडिंग बोथ फॅक्टर अँड नॉन फॅक्टर इन्कम. सो दिस इज करेक्ट. सेकंड, व्हॅल्यू ऑफ एक्सपोर्ट्स अँड इम्पोर्ट्स ऑफ गुड्स. सो गुड्स आहेत का बरं, गुड्स काय आहेत, व्हिजिबल आहे ना, व्हिजिबल. सो दिस इज नॉट इन्क्लुडेड. सेल ऑफ सर्व्हिस प्रोडक्ट्स लाईक शिपिंग अँड टुरिझम. सो येस टुरिझम आहे त्याच्यामध्ये. सो दिस इज ऑल्सो करेक्ट. सो विच ऑफ द स्टेटमेंट गिवन अबव इज ऑर आर करेक्ट. सो टू, ओनली टू, व्हिजिबल अँड इनव्हिजिबलमध्ये, करंट अकाउंटमध्ये. नेक्स्ट देर इज क्वेश्चन 49. It is related to the ADB. काय आहे प्रश्न, which of the following is not a priority sector for the Asian Development Bank? So आपण जे बघितलं वॉशिंग्टन बेस्ड वर्ल्ड बँक, IMF. सो हे काय आहे, US डॉमिनन्स आहे. हे काय आहे, US डॉमिनन्स आहे, युरोप डॉमिनन्स आहे. तशीच त्याच रिलेटेड एक बँक आहे ADB, एशियन डेव्हलपमेंट बँक. याच्यामध्ये सर्वात जास्त शेअर कोणाचे आहेत, जपानचे, मग आहेत USचे, मग आहेत चायनाचे आणि मग आहे इंडियाचे. सो एशियन डेव्हलपमेंट बँक झाली होती स्थापन 1966 मध्ये. कुठे, मनिलामध्ये, मनिला, मनिलामध्ये, फिलिपिन्स कॅपिटल आहे. इथे त्याचं हेडक्वार्टर आहे एशियन डेव्हलपमेंट बँकचं. आणि याच्यामध्ये कुठले कुठले सेक्टर आहेत प्रायोरिटीमध्ये, सो हे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटला देतं का पैसा, हो देतं. एज्युकेशन अँड स्किल्स डेव्हलपमेंटला, येस. ॲग्रिकल्चर अँड रुरल डेव्हलपमेंटला प्रायोरिटी आहे का, सो येस. मिलिटरी अँड डिफेन्सला अजिबात प्रायोरिटी नसणार आहे एशियन डेव्हलपमेंट बँककडनं. सो हा नॉनसेन्स ऑप्शन आहे अँड दिस इज द करेक्ट ॲन्सर ॲक्च्युली आपल्याला, कारण नॉट विचारलेला आहे. सो 49 ॲन्सर काय आहे, डी. आणि हे सगळे US डॉमिनंट आहेत. याला काउंटर करण्यासाठी म्हणून 2014 काय आलं, मग न्यू डेव्हलपमेंट बँक ऑर ब्रिक्स बँक, हे की चायना याच्यामध्ये डॉमिनेट करतं. दुसरी एक बँक आहे एशियन इन्फ्रास्ट्रक्चर अँड इन्व्हेस्टमेंट बँक, AIIB, याच्यामध्ये पण चायनाचा शेअर सर्वात जास्त आहे, राईट. सो ह्या काउंटर करण्यासाठी, सो या बँकचे तुम्हाला हेडक्वार्टर, इयर, जनरल त्यांचा एक आयडिया माहीत असावी. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 50. अँड इन्क्रीज इन द करंट अकाउंट डेफिसिट ॲज अ रेशियो टू GDP कॅन लीड टू. सो करंट अकाउंट डेफिसिट म्हणजे काय झालंय, तुमचे इम्पोर्ट्स आहेत खूप आणि तुमचे एक्सपोर्ट आहेत कमी, त्यामुळे काय झालंय, तुमचा पैसा तुम्ही जास्त खर्च करताय पण इन्कम तुमचं फारच कमी झालंय पैशाचं. सो हे जास्त झालेलं आहे. सो वर्सनिंग ऑफ बॅलन्स ऑफ पेमेंट बाय ड्रॉइंग डाऊन फॉरेक्स रिझर्व्स. सो बरोबर आहे ना, आपण जास्त इम्पोर्ट करतोय, सो आपल्याला पैसा, खूप पैसा द्यावा लागणार आहे, आपल्याला खूप फॉरेक्स रिझर्व लागणार आहे. सो करंट अकाउंट आपला, सॉरी काय, करंट अकाउंट डेफिसिट झाल्यामुळं तुम्हाला काय होणार आहे, तुमचं बॅलन्स ऑफ पेमेंट वर्सन होणार आहे आणि फॉरेक्स रिझर्व तुमचे कमी कमी होणार आहे, कारण तुम्हाला फॉरेक्समध्ये तुम्ही पैसा काढताय कशासाठी, गोष्टी इम्पोर्ट करायला, राईट. सो हे होणार आहे. सेकंड काय आहे, बिल्डिंग द पोटेन्शियल टू वर्सन बॅलन्स ऑफ पेमेंट बाय इन्क्रीजिंग द एक्सटर्नल डेट बर्डन. सो येस एक्सटर्नल डेट बर्डन पण आहे, तुम्हाला आयफोन घ्यायचा आहे, पैसे नाही आहे, तुमचं इन्कम कमी आहे, तुम्ही काय करणार, कर्ज करणार आहे, एक्सटर्नल डेट बर्डन पण वाढणार आहे.
So both 1 and 2. So 50 is the answer. I see both 1 and 2. So next question. Question number 51. Consider the following statements. Statement 1. If an Indian buys a UK car company, it enters in the capital account as a debit item. So आपल्या टाटा इंडस्ट्रीजने जॅग्वारला अक्वायर केलं होतं. सो त्या एक मी म्हणू शकता किंवा स्टील प्लांट त्यांनी अक्वायर केला होता. आणि स्टेटमेंट टू काय आहे, सेल्स ऑफ ॲसेट लाईक सेल ऑफ शेअर्स ऑफ एन इंडियन कंपनी टू अ चायनीज कस्टमर इज अ क्रेडिट आयटम इन द कॅपिटल अकाउंट, राईट. सो इथे बोथ द स्टेटमेंट 1 अँड 2 आर करेक्ट अँड स्टेटमेंट 2 इज द करेक्ट ऑप्शन. हे उत्तर आहे बी. काय म्हणते, सेल्स ऑफ असेट्स लाईक सेल ऑफ शेअर्स ऑफ एन इंडियन कंपनी टू अ चायनीज कस्टमर इज अ क्रेडिट आयटम इन द कॅपिटल अकाउंट. बरोबर आहे. सो दोन्ही स्टेटमेंट याच्यामध्ये करेक्ट आहेत. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 52. कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट्स रिगार्डिंग द एक्सचेंज रेट अंडर फिक्स्ड एक्सचेंज रेट. फिक्स्ड एक्सचेंज रेट आहे, मॅनेज फ्लोटिंग पण नाही आहे किंवा फ्लोटिंग पण नाही आहे, फिक्स्ड आहे. याच्यामध्ये काय म्हटलंय, वेन सम गव्हर्नमेंट ॲक्शन इन्क्रीजेस द एक्सचेंज रेट देअर बाय मेकिंग डोमेस्टिक करन्सी चीपर इज कॉल्ड एज वॉट, डेप्रिसिएशन. सो फिक्स्ड एक्सचेंज रेटमध्ये गव्हर्नमेंट जास्त इंटरफेअर करतं, फ्लोटिंगमध्ये मार्केट करतं. मार्केट जर करत असेल त्याला आपण डेप्रिसिएशन आणि ॲप्रिसिएशन म्हणतो, पण जर एखादं गव्हर्नमेंट जर करत असेल तर याला डेप्रिसिएशन नाही म्हणत, याला काय म्हणतो आपण, डिव्हॅल्युएशन. डिव्हॅल्युएशन याला आपण डिव्हॅल्युएशन म्हणतो. अगेन ॲप्रिसिएशनला आपण काय म्हणतो, रिव्हॅल्युएशन. बाकी या डेफिनेशन अगदी बरोबर आहे की रिव्हॅल्युएशन इज सेट टू अकर व्हेन द गव्हर्नमेंट डिक्रीजेस द एक्सचेंज रेट देअर बाय मेकिंग डोमेस्टिक करन्सी कॉस्टलियर इन अ फिक्स्ड एक्सचेंज रेट सिस्टीम. सो ॲप्रिसिएशन म्हणजे काय होणार आहे, $1 आज जर 50 रुपयाला असेल तर उद्या $1 ॲप्रिशिएट केलं तर 30 केलं, ठीक आहे, ते 30 झालं म्हणजे याची व्हॅल्यू वाढली ना. 50-30 म्हणजे मॅथमॅटिकली बघू नका, 50-30 झाले म्हणजे आता फक्त 30 रुपयामध्ये आपल्याला $1 मिळतोय. काल 50 रुपये लागत होते आपल्याला $1 करण्यासाठी. सो दिस इज व्हॉट, डिव्हॅल्युएशन. आणि रिव्हॅल्युएशन म्हणजे काय, 50 जर 70 रुपये झालं तर मग त्याला आपण म्हणतो रिव्हॅल्युएशन. सो या कन्सेप्ट आहेत. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 53. क्वेश्चन नंबर 53. विच ऑफ द फॉलोइंग आर द मेरिट्स ऑफ अ फ्लेक्झिबल एक्सचेंज रेट सिस्टीम. फ्लेक्झिबल जर असेल तर त्याचे फायदे काय काय आहेत ते त्यांनी विचारलेलं आहे. 1. द मेन फीचर ऑफ द फ्लेक्झिबल एक्सचेंज रेट सिस्टीम इज दॅट देअर मस्ट बी क्रेडिबिलिटी दॅट द गव्हर्नमेंट विल बी एबल टू मेंटेन द एक्सचेंज रेट ॲट द लेवल स्पेसिफाईड. सो विचारलंय काय फ्लेक्झिबलमध्ये, फ्लेक्झिबलमध्ये गव्हर्नमेंट ऑपरेट करतं का, नो, मार्केट ऑपरेट. सो हे चुकीचं आहे. सेकंड, द मुवमेंट्स इन द एक्सचेंज रेट ऑटोमॅटिकली टेक केअर द सरप्लसेस अँड द डेफिसिट्स इन द बॅलन्स ऑफ पेमेंट. सो बरोबर आहे. अँड थर्ड, अंडर अ फ्लेक्झिबल एक्सचेंज रेट सिस्टीम द गव्हर्नमेंट नीड नॉट मेंटेन लार्ज स्टॉक्स ऑफ फॉरेन एक्सचेंज रिझर्व. बरोबर आहे, बिकॉज गव्हर्नमेंट इज नॉट इंटरफिअरिंग इन द मार्केट ना, इट इंटरफिअर्स इन द फिक्स्ड एक्सचेंज रेट सिस्टीम, जो मगाचा प्रश्न होता त्याच्यामध्ये. सो हे सुद्धा बरोबर आहे, कारण जर तुम्हाला इंटरफिअर करायचं असेल तुमच्याकडे फॉरेक्स रिझर्वचा साठा पाहिजे खूप जास्त, त्यावेळेस गव्हर्नमेंटला लागेल. पण या केसमध्ये नसेल तरी चालेल, असेल तर उत्तम. सो काय आहे करेक्ट ऑप्शन, बी, ओनली 2. नेक्स्ट क्वेश्चन इज क्वेश्चन नंबर 54. IPCCवर विचारलेला आहे प्रश्न. काय विचारलंय, 1. द इंटर गव्हर्नमेंटल पॅनल ऑन क्लायमेट चेंज वॉज एस्टॅब्लिश्ड बाय द वर्ल्ड मेटेरॉलॉजिकल ऑर्गनायझेशन WMO अँड द युनायटेड नेशन एन्व्हायरमेंट प्रोग्राम UNEP. सो ॲब्सोल्युटली करेक्ट. इन द इयर 1988 WMO प्लस UNEP या दोन बॉडीज एकत्र येऊन त्यांनी काय केलं होतं, IPCC केलं होतं, ठीक आहे. UNEPचं हेडक्वार्टर कुठे आहे, केनिया नैरोबीला, 72 फॉर्मेशन आहे. आणि IPCC बघितलं आपण, 88 आहे. सेकंड काय आहे, द IPCC प्रोड्युसेस कॉम्प्रिहेन्सिव्ह असेसमेंट रिपोर्ट्स दॅट आर कन्सिडर्ड द मोस्ट ऑथॉरिटेटिव्ह सोर्स ऑफ सायंटिफिक नॉलेज ऑन द क्लायमेट चेंज. सो दिस इज करेक्ट. दिस बॉडी इज लाईक अ थिंक टँक. बरोबर आहे.
ते असेसमेंट रिपोर्ट काढतात. अँड सो फार आयपीसीसी हॅज रिलीज्ड मोर दॅन 10 असेसमेंट रिपोर्ट्स एआर. सो दिस इज रॉंग. 6 रिपोर्ट्स आलेले आहेत आयपीसीसीचे. सो दिस स्टेटमेंट इज करेक्ट. दिस स्टेटमेंट इज रॉंग. सो ओनली वन इज करेक्ट. हाऊ मेनी ऑफ द अबोव आर करेक्ट? सो ओनली वन. नेक्स्ट क्वेश्चन इज रिलेटेड टू एमएसपी अगेन. एमएसपी काय विचारलंय की द गव्हर्नमेंट फिक्सेस द एमएसपी बेस्ड ऑन द रेकमेंडेशन ऑफ कॅबिनेट कमिटी ऑन इकॉनॉमिक अफेअर. सो हे रेकमेंडेशन देत नाही, हे फायनल सांगते कोण किती असणार एमएसपी. दॅट विल बी इट्स कॉल. प्रश्न काय विचारलाय, रेकमेंडेशन कोण करतं? डिपार्टमेंट ऑफ ऍग्रिकल्चर रिसर्च अँड एज्युकेशन नाही, तिथे रिसर्च करतील. कमिशन फॉर ऍग्रिकल्चरल कॉस्ट अँड प्रायसेस. सो येस, दिस बॉडी रेकमेंड्स द एमएसपी, एफआरपी वगैरे, इंडियन काउन्सिल ऑफ ऍग्रिकल्चर रिसर्च. सो अगेन हे रिसर्च बॉडीज आहेत. सो दॅट वोंट रेकमेंड द एमएसपी. सो करेक्ट ऑप्शन इज ऑप्शन सी. नेक्स्ट क्वेश्चन इज वॉट अबाउट एसडीआर. 56 नंबरचं क्वेश्चन की विच ऑफ द फॉलोइंग करन्सीज आर यूज्ड इन स्पेशल ड्रॉइंग राईट. सो आपण पाहिलं होतं, युरो आहे का? येस. चायनीज युआन आहे का? जॅपनीज येन आहे का? पाउंड स्टर्लिंग आहे का? सो यांची व्हॅल्यू वरून आपण एसडीआर डिसाइड करत असतो. सो सिलेक्ट द करेक्ट आन्सर युजिंग द कोड बिलो. ऑल फोर एसडीआर आपण पाहिलं कोणाची, इट इज अंडर आयएमएफ, स्पेशल ड्रॉइंग राईट्स. राईट, एसडीआर म्हणजे सपोज एखादा भारताचा एसडीआर कोटा असेल, तर तो 25% सपोज इंडियन आपण डॉलरमध्ये ठेवायला पाहिजे, काही अमाऊंट आपण बॉन्ड्समध्ये ठेवायला पाहिजे, काही अमाऊंट आपण रुपीजमध्ये पण ठेवू शकतो. ठीक आहे, सो हा प्रत्येक देशाचा कोटा असतो. आणि तो कोटा कशावर डिपेंड असतो? तुमचा GDP किती आहे, तुमचं मार्केट ट्रान्सपरंट आहे का, तुमचं रिफॉर्म्स तुम्ही किती करताय मार्केटमध्ये, सो त्याच्यावर तुमचा एसडीआर कोटा डिपेंड असतो. नेक्स्ट, रिझर्व ट्रान्श. सो कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट रिगार्डिंग रिझर्व ट्रान्श. सो अगेन IMF चीच कन्सेप्ट आहे ही. वन, इट इज अ पोर्शन ऑफ द रिक्वायर्ड कोटा ऑफ करन्सी ईच मेंबर कंट्री मस्ट प्रोव्हाइड टू द इंटरनॅशनल मॉनिटरी फंड दॅट इज IMF दॅट कॅन बी युटिलाइज्ड फॉर इट्स ओन पर्पज. सो जसं तुम्हाला सांगितलं, मी 100 रुपये जर भारताचा कोटा असेल, 100 रुपये आपण IMF म्हणजे ठेवले असेल, तर यातली जे काही अमाऊंट आहे सपोज 25, तर आपण ही अमाऊंट रुपीजमध्ये घेऊ शकतो. आपल्याला जर कर्ज हवं असेल तर आपल्याला हे कर्ज 100 रुपयापर्यंत विदाऊट एनी इंटरेस्ट मिळू शकतं. बरोबर आहे, आपले ऑलरेडी पैसे आहेत, आपण IMF ठेवलेले आहेत, ते पैसे ॲज अ कर्ज म्हणून आपण घेऊ शकतो. पण जर तुम्हाला 100 रुपयाच्या वर जर पैसे पाहिजे असतील, तर दॅट इज कॉल्ड एज व्हॉट, एक्सटेंडेड फंड फॅसिलिटी. ठीक आहे, एक्सटेंडेड फंड किंवा एक्सटेंडेड क्रेडिट त्याला म्हणतात. राईट, सो त्याने काय विचारलंय, सो याला आपण रिझर्व ट्रान्श म्हणतो. काय, इट इज अ पोर्शन ऑफ द रिक्वायर्ड कोटा ऑफ अ करन्सी ईच मेंबर कंट्री मस्ट प्रोव्हाइड टू द इंटरनॅशनल मॉनिटरी फंड दॅट कॅन बी युटिलाइज फॉर इट्स ओन पर्पज. आपण वापरला. आणि काय म्हटलंय, सेकंड, इट इज बेसिकली अन इमर्जन्सी अकाउंट दॅट IMF कॅन ऍक्सेस ऍट एनी टाइम बट ऍग्रीइंग टू कंडिशन्स ऑर बाय पेईंग अ सर्व्हिस फी. सो सर्व्हिस फी किंवा इंटरेस्ट याच्यावर नसतं रिझर्व ट्रान्सफर. सो दिस स्टेटमेंट इज रॉंग. Which of the statement given above is or are correct? So correct option is A, only one. So only one is the correct option. याच्या म्हणजे 0% इंटरेस्ट असतो. त्याच्या पुढे जर पाहिजे असेल तर मात्र आपल्याला इंटरेस्ट भरावा लागेल. नेक्स्ट क्वेश्चन, कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट्स. स्टेटमेंट वन, द ब्रिटिश अंडरटूक सिग्निफिकंट इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट इन इंडिया. फॉर एक्झाम्पल, रेल्वेज, टेलिग्राफ एक्सेट्रा. सो 1953 फर्स्ट रेल्वे आली होती बॉम्बे टू ठाणे. कलकत्तामध्ये फर्स्ट टेलिग्राफ आला होता. सो केलं त्यांनी, फाईन. सो फर्स्ट स्टेटमेंट इज करेक्ट. अँड स्टेटमेंट टू, डेव्हलपमेंट ऑफ इन्फ्रास्ट्रक्चर डिझाईन्ड फॉर व्हेरियस कॉलोनियल अँड सिव्हिल पर्पजेस. सो सिव्हिल पर्पज नव्हतं, ॲक्च्युली कॉलोनियल होतं. त्यांचं असं म्हणणं होतं की मुंबईमधनं आपण एखादा पोर्ट आणला, मुंबईमधनं आपण एखादा माल आणला, सो तो इंटरनल पार्टमध्ये कसा घेऊन जायचा. सो त्यांनी ट्रेन्स आणल्या होत्या. सो तयार कपडे वगैरे जे कॉटन ट्रेननी वाहून यायचा पोर्टमध्ये, तो न्यायचा ब्रिटिशमध्ये, आणि तिकडनं मग तयार कपडे आणायचे पोर्टमध्ये आणि ते परत विकायचे. सो त्यांच्यासाठी आणलं होतं कॉलोनियल. किंवा एखादा वॉर झालं, रिवोल्ट झाला, तो आपण कट करण्यासाठी किंवा त्याला फाईट करण्यासाठी टेलिग्राफ आणलं होतं. फाईन. सो सेकंड स्टेटमेंट इज रॉंग.
So it's a correct option. I have option C. Statement 1 is correct. Statement 2 is incorrect. Next question. Question number 59. Again, on IMF. When the IMF oversees the stability of the world monetary system, while the World Bank's goal is to reduce poverty by offering assistance to middle-income and low-income countries. Exactly. त्याने जसं कार्य झालेलं आहे. अगेन युपीएससीने रिपोर्ट्स विचारलेले आहेत. आय एम एफचं काय आहे? ग्लोबल फायनान्शियल स्टॅबिलिटी रिपोर्ट. हा ऑलरेडी विचारलेला आहे. स्टॅबिलिटी रिपोर्ट असेल किंवा वर्ल्ड इकॉनॉमिक प्रॉस्पेक्ट्स असतील. इकॉनॉमिक प्रॉस्पेक्ट्स हा आहे वर्ल्ड बँकचा. त्यानंतर याचा ग्लोबल इकॉनॉमिक आउटलुक आहे. सो ग्लोबल इकॉनॉमिक आउटलुक बाय आय एम एफ, ग्लोबल फायनान्शियल स्टॅबिलिटी रिपोर्ट दॅट इज ऑल्सो बाय आय एम एफ, देन वर्ल्ड बँकचं काय आहे? वर्ल्ड इकॉनॉमिक प्रॉस्पेक्ट आहे, वर्ल्ड डेव्हलपमेंट रिपोर्ट आहे, वर्ल्ड लॉजिस्टिक्स इंडेक्स आहे, त्यानंतर इज ऑफ डुईंग बिझनेस तो आता बंद झाला पण तो कोण काढायचा? वर्ल्ड बँक. सो यांचे रिपोर्ट सुद्धा महत्वाचे आहे आणि त्यांचे मेन कार्य दे आर गिवन इन द स्टेटमेंट नंबर 1-2. वर्ल्ड बँक्स लोन्स आर नॉट यूज एज अ टाईप ऑफ बेल आउट ॲज इट इज द केस ऑफ द आय एम एफ. सो दिस इज ऑल्सो करेक्ट. अनलाईक द साईज ऑफ आय एम एफ शेअर होल्डर्स विच डिपेंड्स ऑन द साईज ऑफ अ कंट्री इकॉनॉमी, द साईज ऑफ द वर्ल्ड बँक शेअर होल्डर्स इज इक्वल. राईट. सो हे स्टेटमेंट चुकीचं आहे. So, only 2. A is the correct answer. Which of the statement given above are correct? Is the only. Next. कारण वर्ल्ड बँक मध्ये पण शेअर होल्डर तुम्हाला सांगितले की डिपेंड करत ते, डिपेंडिंग तुमचा जीडीपी किती आहे, तुमचं ट्रान्सपरंट किती आहे, सो त्याच्यावरून आपण वर्ल्ड बँकचा शेअर करतो. इक्वल नाही आहे. इक्वल कुठे आहे? एनडीबीची बँक आहे, ब्रिक्स बँक, त्याच्यामध्ये 20-20% शेअर सगळ्यांचे आहेत. ब्राझील, रशिया, इंडिया, चायना अँड साऊथ आफ्रिका, बाकीच्या बँकमध्ये इक्वल शेअर नाही आहेत. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 60. कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट्स रिगार्डिंग काउंटर वेलिंग ड्युटीज. सो हा डब्ल्यूटीओच्या रिलेटेड आहे क्वेश्चन. 1. इट इज अ प्रोटेक्शनिस्ट टॅरिफ दॅट अ डोमेस्टिक गव्हर्नमेंट इम्पोजेस ऑन द फॉरेन इम्पोर्ट्स दॅट बिलीव टू बी प्राइज्ड बिलो फेअर मार्केट व्हॅल्यू. सो काउंटर वेलिंग ड्युटी म्हणजे काय आहे? की एखादा देश असेल, तुम्ही तिकडनं इम्पोर्ट करताय का? कारण स्वस्त आहे. आणि स्वस्त का आहे? कारण त्या देशामध्ये जो सोर्स कंट्री आहे, त्या सोर्स कंट्रीमध्ये तो जो प्रोडक्ट आहे त्याच्यावर ते इम्पोर्ट सबसिडी देत आहेत. त्यांना ते सबसिडी देत आहेत. म्हणजे ती वस्तू असेल 100 रुपयाची, पण गव्हर्नमेंट सबसिडी देते 60 रुपयाची. सो ती फक्त वस्तू 40 रुपयालाच झाली आणि भारतामध्ये 40 रुपयाला ती येते. सो ती ट्रेड डिस्ट्रॉड करते. त्यावेळेस तुम्ही काउंटर वेलिंग ड्युटी वापरू शकता. बरोबर आहे. पण ही जी डेफिनेशन आहे ना, दॅट इज रिलेटेड टू व्हॉट? अँटी डम्पिंग. अँटी डम्पिंग म्हणजे काय करतो आपण? अँटी डम्पिंग म्हणजे काय करणार आहे? चायना काय करणार आहे? चायना काही वस्तू मुद्दाम एकदम स्वस्त करणार आहे. त्याची जी प्राईज आहे त्याच्यापेक्षा एकदम स्वस्त विकून ते भारतामध्ये येणार आणि भारतामध्ये ती वस्तू स्वस्त असल्यामुळे खूप सारे आपण इम्पोर्ट करतो. ठीक आहे. सो ते चायना ती वस्तू ॲक्च्युली डंप करते इंडियामध्ये आणि ते होऊ नये म्हणून आपण जेव्हा आपण इम्पोर्ट करतो पोर्टमध्येच आपण काय लावणार आहे? अँटी डम्पिंग ड्युटी. आपण त्याची प्राईस वाढवू शकतो, आपण त्याला जास्त टॅरिफ लावू शकतो. दिस इज व्हॉट अँटी डम्पिंग. आणि याची डेफिनेशन कुठे दिलेली आहे? 1 मध्ये. इट इज अ प्रोटेक्शनिस्ट टॅरिफ दॅट अ डोमेस्टिक गव्हर्नमेंट इम्पोजेस ऑन फॉरेन इम्पोर्ट्स दॅट बिलीव टू बी प्राइज बिलो द फेअर मार्केट व्हॅल्यू. सो दिस इज रॉंग. कारण ही काउंटर वेलिंगची नाही आहे, ही कशाची आहे? अँटी डम्पिंगची डेफिनेशन आहे. And second, the World Trade Organization does not permit the imposition of countervailing duty by its member countries. So it permits actually. So tumhala vatat asel ki trade distort hotoy, so you can actually apply this countervailing duty. And third, the countervailing measures in India are administered by the Directorate General of Anti-Dumping and Allied Duties. So DGAD, Ministry of Commerce and Industries, याच्या अंडर ही इन्स्टिट्यूशन काम करते आणि ती ही काउंटर वेलिंग ड्युटी लावायचं काम करते. सो हे बरोबर आहे. विच ऑफ द स्टेटमेंट अबव आर करेक्ट? सो ओनली 2, बी चा आन्सर आहे. ठीक आहे.
does not permit answer is A dilela I-60 is the answer. So there is a mistake over here. Only one is the answer. Because this statement is wrong. Even this statement is wrong. The World Trade Organization does not permit dilay na. It does permit. Mi tumhala mhatla na. WTO permit karta. So does not chukisa ahe. So correct answer ahe option A. Only one. Right. Next question. Question number 61. Question number 61 kay mhanta. Consider the following statements regarding foreign institutional investors. Each FII or sub-account of an FII has been permitted to invest up to 10% of the equity of any one company subject to the overall limit of 50% on investment by all FIIs, NRIs and OCBs. So, what is the figure change? What is the 10%? एक कुठली पण कंपनी आहे ॲट अ टाइम तुम्ही 10% इन्व्हेस्ट करू शकता आणि त्या कंपनीचे मॅक्झिमम 24% फक्त तुम्ही एफ आय आय मधनं इन्व्हेस्ट केलेलं आहे. म्हणजे एखादी कंपनी आहे तिचं हा कॅपिटल आहे 1000 रुपये. सो 1000 मध्ये फक्त तुम्ही 24%, 240 रुपये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. मॅक्स तुम्ही 30% पर्यंत तुम्ही जाऊ शकता थ्रू व्हॉट एफ आय आय फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स किंवा NRIs. का बरं असं? कारण हे वोलाटाईल आहे, यांची गॅरंटी नाही आहे, आज आहे उद्या नाही आहेत. त्यामुळे गव्हर्नमेंटने काय होतं, सो दॅट विल क्रिएट इनस्टॅबिलिटी इन द इकॉनॉमी ना. सो मॅक्झिमम 24% असं जनरली, पण मॅक्झिमम यू कॅन स्ट्रेच अप टू द 30%. सो इथे 50% चुकीचं आहे. आणि सेकंड काय आहे, एफ आय आयज इन इंडिया आर रेग्युलेटेड बाय द रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. अगेन रॉन्ग, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया नाही आहे, सेबी आहे, सिक्युरिटीज अँड एक्सचेंज बोर्ड ऑफ इंडिया. 89 फॉर्मेशन आहे, 92 ऍक्ट आहे, राईट. सो करेक्ट आन्सर आहे नायदर वन ऑर टू, कारण त्यांनी करेक्ट विचारले आणि दोन्ही चुकीचे आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट्स रिगार्डिंग WTO अँड ॲग्रिकल्चरल सबसिडीज. सो महत्वाचा टॉपिक आहे. द सबसिडीज विच आर सपोज टू डिस्टॉर्ट प्रोडक्शन अँड ट्रेड फॉल इन टू द अँबर बॉक्स. बरोबर आहे, अँबर म्हणजे काय, लाल आहे. जर तुम्ही ट्रेड डिस्टर्ब करत असाल तर ती सबसिडी तुमची अँबर बॉक्समध्ये टाकली जाते, त्याच्यावर रेग्युलेशन्स असतात. बरोबर आहे. बी, देअर इज अ 5% अँड 10% लिमिट फॉर द डेव्हलप्ड अँड द डेव्हलपिंग कंट्रीज. म्हणजे काय, डेव्हलपिंग कंट्रीजसाठी 10, डेव्हलप कंट्रीजसाठी 5 लिमिट, कंट्रीज रिस्पेक्टिवली ऑन स्पेंडिंग ऑन सबसिडीज इन द ब्ल्यू बॉक्स. सो ब्ल्यू नाही आहे, अँबर आहे, अँबर बॉक्समध्ये. म्हणजे तुम्ही MSP देताय, MSP इरिगेशन सबसिडी आहे, एनर्जी सबसिडी आहे. सो अशा प्रकारच्या ज्या सबसिडी आहेत ना, त्यांचं असं म्हणणं आहे की ते ट्रेड डिस्टॉर्ट करतात. तुम्ही तुमच्या देशामध्ये सबसिडी देताय, त्यामुळे काय होणार आहे, तुमचं क्रॉप जे आहे तर त्याची व्हॅल्यू कमी होणार आहे आणि ते इंटरनॅशनल मार्केट म्हणजे ट्रेड डिस्टॉर्ट करतात. डिस्टॉर्ट म्हणजे काय, तुमचा माल स्वस्त आहे म्हणून. सपोज USA गहू आहे 100 रुपये किलो, आपला आहे 10 रुपये किलो. सो आफ्रिकन कंट्री कुठनं इम्पोर्ट करतात, इथनं आहे ना. पण आपला 10 रुपये काय आहे, कारण आपण सबसिडी जास्त देतोय. तर आपण एनर्जी सबसिडी आहे, म्हणजे लाईट फुकट देतोय, पाणी फुकट देतोय, वगैरे वगैरे वगैरे. सो हे ट्रेड डिस्टॉर्ट करतं, त्यामुळे या सबसिडी आपण अँबर बॉक्समध्ये टाकल्या. दॅट शुड बी वॉस्ट. द्यायच्या असतील 5%, 10% इज अ लिमिटेशन. सो हे ब्लू बॉक्स नाही, अँबर बॉक्स आहे, चुकीचं आहे. अँड थर्ड, द ॲग्रिकल्चरल सबसिडीज विच कॉज मिनिमल ऑर नो डिस्टॉर्शन टू ट्रेड आर पुट अंडर द ग्रीन बॉक्स. सो ग्रीन म्हणजे चांगलं आहे, ग्रीन म्हणजे ते काय ट्रेड डिस्टॉर्ट करत नाही आहे. सो दॅट इज अंडर ग्रीन बॉक्स. सो ग्रीन बॉक्समध्ये काय येतं, हे स्टेटमेंट बरोबर आहे. ग्रीन बॉक्समध्ये त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही रिसर्च करताय लॅबोरेटरीजमध्ये, एखादा हाय यिल्डिंग व्हरायटी तुम्ही डेव्हलप करताय. सो ते ट्रेड डिस्टॉर्ट करत नाही, दॅट इज ॲक्च्युली गुड. तुम्ही रिसर्च डेव्हलपमेंटमध्ये किंवा तुम्ही वेअर हाऊसिंगमध्ये पैसा टाकताय, ठीक आहे. सो ते आहे ग्रीन बॉक्समध्ये. 1, 2, 3. सो काय बरोबर आहे, ओनली 2, राईट. नेक्स्ट इज क्वेश्चन नंबर 63, करंट अफेअर्स आहे. हा काय दिलं आहे याच्यामध्ये, कन्सिडर द फॉलोइंग पेअर्स. सो स्पाईक अँड LOS, इट इज नॉट अ टाईप ऑफ सायबर अटॅक. स्पाईक अँड LOS इज वॉट, अँटी टँक गायडेड मिसाईल. नेक्स्ट, स्वाती WR इज नॉट अ अँटी टँक गायडेड मिसाईल, इट इज वॉट, वेपन लोकेटिंग रडार. नेक्स्ट 3, अकाउस्टिक साईड चॅनल अटॅक्स इज नॉट इलेक्ट्रॉनिकली फेज्ड अरे रडार, चुकीचं आहे.
आणि ब्राईट स्टार 23 इज अ बायनियल मॅरिटाईम एक्सरसाइज. सो मॅरिटाईम नाही आहे हा, हा आहे ट्राय सर्व्हिस, म्हणजे सगळे आपले मिलिटरी आर्मी नेव्ही एअरफोर्स याच्यामध्ये ऑपरेट करतात. आणि दिस इज विथ इंडिया इजिप्त. कुठला? ब्राईट स्टार 23. सो हे सुद्धा चुकीचं आहे. सो हाऊ मेनी ऑफ द गिवन पेअर्स आर करेक्टली मॅच? सो नन इज द आन्सर. नन इज द आन्सर ओव्हर हिअर. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 64. क्वेश्चन नंबर 64 काय म्हणते, विच ऑफ द फॉलोइंग आर फीचर्स ऑफ न्यू इंडस्ट्रियल पॉलिसी 1991 चे काय काय फीचर्स होते? तर डी रिझर्वेशन ऑफ द इंडस्ट्रीज. येस, त्यापूर्वी काय होतं की अशा इंडस्ट्रीज फक्त एमएसएमई मध्ये असेल, अशा इंडस्ट्रीज फक्त गव्हर्नमेंट करणार आहे, अशा इंडस्ट्रीज प्रायव्हेट करतील असं होतं. तर तसं आता रिझर्वेशन बंद केलं. डी लायसन्सिंग ऑफ द इंडस्ट्रीज. सो त्यावेळेस आताही लायसन्स आहेत, नाही असं नाही आहे, पण त्यावेळेस खूप जास्त लायसन्सिंग, लायसन्स राज त्याला शब्द होता. काय शब्द होता? लायसन्स राज. सो तो आता बंद केला आपण, त्यामुळे त्याला आपण डी लायसन्सिंग ऑफ द इंडस्ट्रीज म्हणतो. म्हणजे हे सुद्धा केलं होतं. अबॉलिशन ऑफ द MRTP लिमिट. सो हे पण बरोबर आता. MRTP म्हणजे काय? मोनोपोलीज अँड रस्ट्रिक्टिव्ह ट्रेड प्रॅक्टिसेस ऍक्ट. त्यांचं असं म्हणणं होतं की एखादी कंपनी सगळ्या सेक्टरमध्ये काम करायच्या आधी त्यांची मोनोपोली होती, ती होऊ नये म्हणून आपण MRTP लिमिट दिली होती. सो ती लिमिट आता काढून टाकलेली आहे. सो आपण हे केलं. कॉम्पल्शन ऑफ फेज्ड प्रोडक्शन वॉज अबॉलिश्ड. सो हे सुद्धा केलेलं आहे. सो सिलेक्ट द करेक्ट आन्सर युझिंग द कोड गिवन बिलो. सो ऑल फोर वेअर इम्प्लिमेंटेड अंडर द न्यू इंडस्ट्रियल पॉलिसी इन 1991. नेक्स्ट स्टेटमेंट इज सेगमेंट क्वेश्चन 65. त्यात काय म्हटलंय? स्टेटमेंट 1, लॅक ऑफ ट्रेनिंग इन फार्मिंग ऍक्टिव्हिटी लीड्स टू लो प्रोडक्टिव्हिटी अँड ग्रोथ ऑफ ऍग्रिकल्चर इन इंडिया. बरोबर आहे. फार्मिंग आपण मग अशी बघितलं की फार्मिंग और ऍग्रिकल्चर इज द लार्जेस्ट अनऑर्गनाइज सेक्टर इन इंडिया. सो दॅट लॅक्स ट्रेनिंग अँड ऑल. सो हे बरोबर आहे. स्टेटमेंट 2, रिफॉर्म्स इन इंडिया फोकस्ड अपॉन द डेव्हलपमेंट ऑफ इंडस्ट्रीज विच फेल्ड टू जनरेट enough employment. So this is also correct, because industry मध्ये जॉब नाहीये, सर्व्हिस सेक्टर मध्ये जॉब नाहीये, त्यामुळे सर्व्हिस सेक्टर मध्ये आहेत पण ते स्किल्ड लेबर फोर्स साठी जास्त आहेत, त्यामुळे काय लोक परत शेतीकडे वळालेले आहेत. सो बोथ स्टेटमेंट 1 and 2 आर करेक्ट, अँड स्टेटमेंट 2 इज द करेक्ट एक्सप्लेनेशन फॉर स्टेटमेंट 1. सो फॉर 65 ऑप्शन ए इज द करेक्ट आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन 66, विच ऑफ द फॉलोइंग इंडस्ट्रीज नीड कंपल्सरी इंडस्ट्रियल लायसन्सिंग. तसं मी मग अशी म्हटलं की आधी सर्व इंडस्ट्रीजला लायसन्स लागायचे, आता आपण ते कमी केलेले आहेत. देर आर सम इंडस्ट्रीज की त्यांना लायसन्स लागतं. म्हणजे काय? डिस्टिलेशन अँड ब्रुईंग ऑफ अल्कोहोलिक ड्रिंक्स, येस लायसन्स रिक्वायर्ड. सिगार्स अँड सिगारेट्स ऑफ टबॅको अँड मॅन्युफॅक्चर टबॅको सबस्टिट्यूट्स, येस लायसन्स रिक्वायर्ड. इलेक्ट्रॉनिक एरोस्पेस अँड डिफेन्स इक्विपमेंट्स रिक्वायर्ड. ड्रग्स अँड फार्मास्युटिकल्स अगेन लायसन्स रिक्वायर्ड. हजारडस केमिकल्स लायसन्स रिक्वायर्ड. सो सिलेक्ट द करेक्ट. सो या सर्व ज्या गोष्टी आहेत, या सर्व गोष्टी जर तुम्हाला एखादा कारखाना उघडायचा असेल या रिलेटेड, सो यू नीड लायसन्सिंग. सो ऑप्शन डी इज द करेक्ट आन्सर. डी, ऑप्शन डी. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 67. Which of the following are potential benefits of capital account convertibility? Capital account convertibility म्हणजे काय? की तुम्ही इंडियाचा रुपी जो आहे तो फॉरेन करन्सीमध्ये, डॉलरमध्ये, युआनमध्ये तुम्ही कन्वर्ट करू शकता. त्याच्यामध्ये दोन टाईप आहेत, कॅपिटल असेल आणि एखादं करंट असेल. सर, इंडियामध्ये करंट अकाउंट कन्वर्टेबिलिटी जी आहे ना ती फुल आहे. फुल करंट अकाउंट कन्वर्टेबल इज देअर इन इंडिया, बट देर इज पार्शियल कॅपिटल अकाउंट कन्वर्टेबिलिटी. फुल करंट म्हणजे काय आहे? तुम्ही करंट म्हणजे तुम्ही आता फिरायला गेला, सपोज चायनामध्ये फिरायला गेला तुम्ही, सो तिकडे करन्सी कुठली चालणार आहे? युआन किंवा रेनमिनबी. सो तुम्ही इंडियाचे पैसे जे आहे तिकडे कन्वर्ट करता. बरोबर ना? कन्वर्ट करता, दॅट इज व्हॉट करंट. तुमची एखादी एज्युकेशन ट्रिप असे असेल तर तुम्ही जर तिकडे जाऊन खर्च करताय तर दॅट इज व्हॉट करंट. कॅपिटल म्हणजे काय आहे? तुमचे इकडचे जे एखादी तुमची कंपनी असेल, एखादे तुमचे शेअर्स असतील, ते तुम्ही फुल्ली त्या चायनीज याच्यामध्ये कन्वर्ट करू शकत नाही. दॅट इज व्हॉट कॅपिटल अकाउंट कन्वर्टेबिलिटी. दॅट इज व्हॉट पार्शियल, वी हॅव पार्शियल कॅपिटल अकाउंट कन्वर्टेबिलिटी. काय काय बेनिफिट्स आहे? अवेलेबिलिटी ऑफ लार्ज फंड्स टू सप्लिमेंट डोमेस्टिक रिसोर्सेस अँड देअर बाय प्रमोट फास्टर इकॉनॉमिक ग्रोथ.
बरोबर आहे. दिस इज द बेनिफिट. अँड टू, इन्सेंटिव्ह फॉर इंडियन्स टू अक्वायर अँड होल्ड इंटरनॅशनल सिक्युरिटीज अँड असेट्स. अगेन दिस इज करेक्ट. तुम्ही काय करताय, इंडियामध्ये जे रिसोर्सेस आहेत, डोमेस्टिक रिसोर्सेस आहेत, दॅट यू आर टेकिंग अँड दॅट यू आर कन्व्हर्टिंग इन टू द फॉरेन करन्सी. अँड थर्ड, इम्प्रूव्ड ॲक्सेस टू इंटरनॅशनल फायनान्शियल मार्केट्स अँड रिडक्शन ऑफ द कॉस्ट ऑफ कॅपिटल. सो ऑल थ्री आर बेनिफिट्स ऑफ कॅपिटल अकाउंट कन्व्हर्टेबिलिटी. बट ती पार्शल काय आहे, कारण फुल अकाउंट जर आपण कन्व्हर्टेबल ठेवलं तर दॅट क्रिएट्स इन्स्टॅबिलिटी इन द इकॉनॉमी. अँड टू अवॉइड दॅट वी हॅव पार्शल कॅपिटल अकाउंट कन्व्हर्टेबिलिटी. देर इज अ कमिटी, तारापूर कमिटी आहे. सो तारापूर कमिटीने फुल कॅपिटल अकाउंट कन्व्हर्टेबिलिटी करा असं रिकमेंडेशन केलेलं आहे, दॅट यू शुड नो. ठीक आहे. सो डोमेस्टिक फायनान्शियल असेट तुम्ही फॉरेन फायनान्शियल असेटमध्ये जर कन्व्हर्ट करत असाल, दॅट इज कॉल्ड एज कॅपिटल, FDI, FPI, etc. Next, 68. Question number 68. Consider the following statement with respect to the BRICS. So, हा BRICS च्या संदर्भात आहे. 1. The theme for this summit is BRICS and Africa, partnership for mutually accelerated growth, sustainable development and inclusive multilateralism. Correct. Second, BRICS marked this summit by increasing its membership from 5 to 11 countries. And third, Egypt, Iran, Saudi Arabia, UAE, Ethiopia and Argentina joined the BRICS fold, amplifying the group representation across the Middle East, Africa and South America. So, BRIC झालं होतं form 2009 ला. Right, BRIC was established in the year 2009. आणि त्यावेळेस कंट्रीज होत्या चार. त्यानंतर 2010 आपण ॲड केले साऊथ आफ्रिकेला. आता कंट्रीज आहेत ब्रिक्स. आणि सध्याच्या याच्यामध्ये एवढ्या सगळ्या कंट्रीज आपण त्याच्यामध्ये ॲड केलेल्या आहेत. सो 68 आन्सर आहे ऑप्शन नंबर सी. ऑल थ्री आर करेक्ट. ऑल थ्री आर करेक्ट. नेक्स्ट, कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट. 1. ॲज पर द लेटेस्ट टायगर सेन्सस, कर्नाटका हॅज द highest number of tigers. 2. MP accounts for the maximum number of tiger reserves in India. So 1 and 2 काय आहेत, कॉन्ट्राडिक्टरी आहे, एक कुठलं तरी करेक्ट आहे. सो 1 इज रॉंग, 2 इज करेक्ट. रँकिंग काय आहे, फर्स्ट MP, मॅक्झिमम अमाऊंट, मॅक्झिमम नंबर ऑफ टायगर्स, देन सेकंड इज कर्नाटका, आय गेस सेकंड इज उत्तराखंड, थर्ड इज कर्नाटका. आय एम कन्फ्यूज ॲक्च्युली, या दोनपैकी कुठलं तरी आहे, जस्ट चेक इट आउट. अँड फोर्थ इज महाराष्ट्र. फोर्थ इज महाराष्ट्र. ठीक आहे. सो MP मध्ये आपण कसं लक्षात ठेवायचं, MP मध्ये वी नो इन इंडिया हायएस्ट फॉरेस्ट कवर, लार्जेस्ट फॉरेस्ट कवर कुठे आहे, MP मध्ये. त्यामुळेच MP मध्ये काय आहे, ट्राईबचं पॉप्युलेशन सर्वात जास्त आहे, हायएस्ट ट्राईबल पॉप्युलेशन, ST पॉप्युलेशन. फॉरेस्ट जास्त असल्यामुळे टायगरची संख्या पण जास्त आहे आणि यांच्याकडे नॅशनल पार्कची संख्या पण जास्त आहे. लार्जेस्ट नंबर ऑफ नॅशनल पार्क्स दे आर इन MP. फॉरेस्ट कवर जास्त, टायगर जास्त, ड्राईव्ह जास्त, नॅशनल पार्क जास्त, इवन पल्सेसचं प्रोडक्शन पण MP मध्ये जास्त होतं. सो दिस थिंग यू शुड रिमेंबर. आणि इन इंडिया, थर्ड स्टेटमेंट, इन इंडिया द टायगर सेन्सस रिपोर्ट इज प्रिपेअर्ड बाय द वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया WII अँड द नॅशनल टायगर कन्झर्वेशन अथॉरिटी, दॅट इज NTCA. सो काय आहे बरं, ओनली 2, बी इज द करेक्ट ऑप्शन. देन क्वेश्चन नंबर 70, इंटरनॅशनलायझेशन ऑफ रुपीज वुड मीन इंटरनॅशनल, जसं डॉलर आहे सगळ्या देशामध्ये डॉलर चालू आहे, ॲक्सेप्टेड आहे, सगळ्या देशामध्ये युरो ॲक्सेप्टेड आहे, तसं काय इंटरनॅशनलायझेशन ऑफ रुपी वुड मीन ॲक्युम्युलेटिंग इंडियन रुपी ॲज अ रिझर्व करन्सी ऑल ओव्हर दी वर्ल्ड बाय द सेंट्रल बँक्स. करेक्ट. 2. रिपेईंग इन रुपीज फॉर द बॉन्ड्स इश्यूड ग्लोबली. अँड थर्ड, पेईंग इन रुपीज बोथ फॉर इम्पोर्ट्स अँड एक्सपोर्ट्स. सो दॅट मीन्स रुपीची व्हॅल्यू खूप वाढलेली आहे. ठीक आहे. सध्या आपण इम्पोर्ट एक्सपोर्ट कशाने करतो, डॉलरमध्ये करतो. जरी आपण UAE मधनं तेल आणलं असेल, सध्या ते रुपीपासून अलाव करतायत, पण आपण जर तिकडनं ऑइल घेत असू तर ते आपण त्यांना डॉलर देतो. ठीक आहे, कारण डॉलरमध्ये व्यवहार चालतो. सो ऑल थ्री विल बी द अँसर सी, इंटरनॅशनलायझेशन ऑफ रुपी. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 71 काय म्हणते, कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट. स्टेटमेंट 1, एन्व्हायरमेंटलिस्ट हॅव युज्ड द टर्म
sustainability in an attempt to classify the defined balance between economic growth on one hand and environmental conservation on the other hand. Correct? And statement 2, a development path is sustainable if the stock of overall capital asset remains constant or increases over time. Barobar hai? So both these statements are correct. If we want sustainable growth, if we want sustainable, so both environmental factors should be taken care of and the capital. So there should be a balance between them. So correct answer is option A. Both the statement are correct and statement 2 is the reason for statement 1. Then question number 72 is on APMC, agricultural produce marketing committees are there. So 1, it is a statutory market committee constituted by the central government. So half statement is correct. It is a statutory market, but it is not by central government, but by state government. Right. So first statement is wrong. Second, it is constituted for trade in certain notified agricultural or horticultural or livestock purpose. Barobar hai. Third, the whole geographical area in the state is divided and each one is declared as a market area which is managed by the IAPMC. So hey sudha barobar ahe. Which of the statements given above are incorrect? They are asking incorrect. So only one, fakta ek statement incorrect ahe, baki sagle correct ahe. So Maharashtra cha APMC act asel to kadhi kelela ahe? 1963 madhe. So yacha 72 cha answer ahe option A. Next question number 73, which of the following best describes the term middle income trap? So India is currently middle income traps. Mhanje kay ti tumchi country underdeveloped pan nahi ahe ani ekdam high income madhe pan nahi ahat. Tumhi madhya madhe ahe, tumcha growth khup changli challeli ahe, pan darmyancha kaalat तुमचा ग्रोथ एक स्टॅग्नंट झालेली आहे. तर त्या जो ग्रोथ आहे तो जो ट्रॅप आहे त्याला म्हणतो मिडल इन्कम ट्रॅप. ती कंट्री अडकलेली आहे. या आशयाचं कुठलं एक्झाम्पल आहे? बी, रॅपिडली ग्रोईंग इकॉनॉमीज स्टॅग्नेटिंग ॲट मिडल इन्कम लेवल्स. लो इन्कम आहे का तुमचं? नाही आहे. हाय इन्कम आहे का? नाही आहे. मिडल इन्कम आहे, पण खूप दिवसांपासून, खूप वर्षांपासून तुमचं मिडल इन्कमच आहे. यू आर नॉट एबल टू ग्रो, अपलिफ्ट युअर सेल्फ इन टू द हायर ब्रॅकेट, दॅट इज हाय इन्कम ब्रॅकेट. So this is the correct answer. Rapidly growing economies stagnating at middle income levels and failing to graduate into the ranks of high income countries. Right. So hey karnyasathi kay karayche ma, tumcha basic infrastructure tumhi ajun jast strong kela pahije. Theek hai. Middle income trap. Next question, the balance of payment kay mhantay? The balance of payment includes both current account and capital account. Correct. Consider the following statements regarding this. 1, the current account includes a nation's net trade in goods and services, its net earnings on cross border investment and its net transfer. हे पाहिलं आपण ना मगाशी. Balance of trade मध्ये ह्या गोष्टी असतात सगळ्या. नेट ट्रेड असतात. नेट का म्हणते? कारण काही इन्व्हेस्टमेंट आपण पण बाहेर इन्व्हेस्ट करतोय, लोक बाहेरचे इन्व्हेस्ट करत आहेत. सो ते नेट प्लस मायनस करून नेट. सो बरोबर आहे. अँड द कॅपिटल अकाउंट इज इन्क्लुडेड इन कॅल्क्युलेशन्स ऑफ नॅशनल आउटपुट वाईल द करंट अकाउंट इज नॉट. सो हे नॉट नाही पाहिजे, हे केलेलं असतं. सो हे स्टेटमेंट चुकीचं आहे. हे बरोबर आहे, त्यांनी विचारले इनकरेक्ट. सो इनकरेक्ट आहे 2 ओनली. 2 ओनली म्हणजे काय? हे फक्त स्टेटमेंट. One statement, one only, two only. So two statement, second statement chukicha ahe. Tyanantar next question ahe, question number 75. Consider the following statements. 1, net zero emissions means that all carbon emissions into the atmosphere must be absorbed by methods like increasing the forest cover and decreasing the man-made emissions. Manje kay ahe ki net zero manje kay, tumhi कार्बन एमिट करणारच नाही असं नाही आहे. तुम्ही कार्बन एमिट करताय गाडीमधनं, धूर करताय, पण तो जो धूर आहे ना तुम्ही परत कार्बन सिक्वेस्ट्रेशन करून तुम्ही तो परत ॲब्झॉर्ब करताय. कशासाठी? फॉरेस्ट, मॅनमेड एमिशन तुम्ही कमी पण करताय आणि जे केलं आहे ते ॲब्झॉर्ब करताय. दॅट इज व्हॉट नेट झिरो. सो इंडियाचं टार्गेट आहे 2070.
दिस इज बाय आम्ही 2070 पर्यंत नेट झिरो करू असं इंडिया म्हणत आहे. बघूयात. सो वन इज करेक्ट अँड सेकंड इज व्हॉट. एनी ऑइल ऑर गॅस प्रोजेक्ट दॅट विल रिझल्ट इन ॲटलीस्ट अ बिलियन टन्स ऑफ CO2 एमिशन्स ओवर इट्स लाईफ टाईम कॅन बी कॉल्ड ॲज कार्बन बॉम्ब्स. म्हणजे बॉम्ब म्हणजे काय? कार्बन बॉम्ब. याच्यामध्ये एवढं कार्बन आहे की जर तुम्ही या सर्टन अमाऊंटच्या पुढे जर करत असाल दॅट इज कॉल्ड ॲज कार्बन बॉम्ब. सो हे बरोबर आहे. ॲटलीस्ट अ बिलियन टन्स. सो बोथ स्टेटमेंट्स आर करेक्ट. त्यांनी विचारलं आहे इनकरेक्ट. इनकरेक्ट काय आहे? नायदर वन नॉर टू इनकरेक्ट. सो डी इज द आन्सर. सो दॅट वॉज क्वेश्चन नंबर 75. सो नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 76. विच ऑफ द फॉलोइंग आर बॅरियर्स टू द फ्री ॲडजस्टमेंट इन द करन्सी एक्सचेंज रेट इन द फॉरेक्स मार्केट? वन, फ्रिक्वेंट स्टेरिलायझेशन बाय द सेंट्रल बँक. सो काय म्हणता येते? बॅरियर्स टू द फ्री ॲडजस्टमेंट इन द करन्सी. सो करन्सीमध्ये काय होतं आहे? आपण फॉरेक्स मार्केटमध्ये एक्सचेंज करतो आहे आणि त्याच्यामध्ये बॅरियर्स येत आहेत. सो बॅरियर्स कोणकोण टाकते बघा. वन आहे फ्रिक्वेंट स्टेरिलायझेशन बाय द सेंट्रल बँक. सो स्टेरिलायझेशन म्हणजे आपण मग अशी बघितलं खूप सारा पैसा येतोय, खूप सारा पैसा जातोय, ते अवॉइड करण्यासाठी सेंट्रल बँक काय करते? खूप पैसा आला की दॅट विल पुल द मनी अँड विल कीप विथ इट सेल्फ. आणि जेव्हा पैसा खूप जातोय मार्केटमधनं तेव्हा तो पैसा जो RBI जी आहे ती पुल ती मार्केटमध्ये टाकणार. सो दॅट एक कॉन्स्टंट कॉन्स्टंट बॅलन्स राहील मार्केटमध्ये, राईट? सो फ्रिक्वेंट स्टेरिलायझेशन बाय द सेंट्रल बँक, इट इज अ बॅरियर, इट इज अ बॅरियर अँड टू एक्सपोर्टिंग अ कमॉडिटी दॅट इज ऑफ द कम्पॅरेटिव्ह ॲडव्हान्टेज ऑफ अ नेशन. सो कम्पॅरेटिव्ह ॲडव्हान्टेजमुळे ट्रेड वाढणार आहे. ट्रेड वाढल्यामुळे काय होणार आहे? फॉरेक्स मार्केट वर खाली होणार आहे, ठीक आहे? सो दॅट इज नॉट अ बॅरियर, दिस इज अ बॅरियर. सो स्टेटमेंट वन इज अ बॅरियर, दिस इज नॉट अ बॅरियर. दे आर आस्किंग यू अबाउट द बॅरियर्स. विच ऑफ द फॉलोइंग आर बॅरियर्स टू द फ्री ॲडजस्टमेंट इन द करन्सी एक्सचेंज रेट? सो करेक्ट आन्सर इज वन. सो विच ऑफ द अबाउट स्टेटमेंट इज ऑर आर करेक्ट? सो ए इज वॉट? वन ओनली. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 77. सो दे आर आस्किंग यू अबाउट इकॉनॉमिक इन्फ्रास्ट्रक्चर अँड सोशल इन्फ्रास्ट्रक्चर. सो स्टेटमेंट वन, इकॉनॉमिक इन्फ्रास्ट्रक्चर अँड सोशल इन्फ्रास्ट्रक्चर आर इंटरडिपेंडंट ऑन इच अदर. इकॉनॉमिक इन्फ्रास्ट्रक्चर अँड सोशल इन्फ्रास्ट्रक्चर आर इंटरडिपेंडंट ऑन इच अदर. करेक्ट. इन्फ्रास्ट्रक्चर सच एज पॉवर, वॉटर, ट्रान्सपोर्ट, कम्युनिकेशन एटसेट्रा आर यूज ॲज इनपुट्स फॉर प्रोडक्शन इन द डायरेक्टली प्रोडक्टिव्ह सेक्टर. सो हे जे एक्झाम्पल्स आहेत पॉवर, ट्रान्सपोर्ट, सो दे आर एक्झाम्पल ऑफ इकॉनॉमिक इकॉनॉमिक इन्फ्रास्ट्रक्चर. आणि मी मग असे सांगितले स्कूल, कॉलेजेस, युनिव्हर्सिटीज असतील, रिसर्च लॅबोरेटरी असतील, त्यानंतर तुमचे हॉस्पिटल्स असतील, दॅट इज व्हॉट सोशल इन्फ्रास्ट्रक्चर. सो हियर करेक्ट ऑप्शन इज ऑप्शन बी. बोथ स्टेटमेंट वन अँड टू आर करेक्ट अँड स्टेटमेंट टू इज नॉट द करेक्ट एक्सप्लेनेशन फॉर स्टेटमेंट वन. नेक्स्ट 78 मॅनेज्ड एक्सचेंज रेट. सो मॅनेज्ड एक्सचेंज रेट काय आहे? विच ऑफ द फॉलोइंग कॅरेक्टरसाइज अ मॅनेज्ड एक्सचेंज. मॅनेज म्हणजे काय असतं? ग्रेटर रोल ऑफ RBI, ग्रेटर रोल ऑफ सेंट्रल बँक. सो वन, डिटरमाइंड बाय द IMF बेस्ड ऑन मार्केट मुवमेंट. सो नो, IMF ने डिटरमाइन करते त्या देशाची सेंट्रल बँक, आपल्यासाठी RBI, दॅट विल डिटरमाइन. सो फर्स्ट स्टेटमेंट इज रॉंग. व्हॅल्यू ऑफ द करन्सी इज अफेक्टेड बाय द बॅलन्स ऑफ पेमेंट ऑफ अ नेशन. सो करेक्ट. And three, central bank intervenes to manage the value of the currency. So, they interfere karta. Tyamule select the correct answer code only two. So, B is the answer. 79 kaya hai? Consider the following statements regarding the Yasuni National Park recently seen in the use. So, Yasuni National Park baddal hai. Current affairs madhe aahe hai. काय विचारताय? यासुनी नॅशनल पार्क इज वन ऑफ द वर्ल्ड्स मोस्ट बायोडायव्हर्सिटी रिजन असेल. हे प्लेन स्टेटमेंट आहे, जनरल स्टेटमेंट आहे. सो डोंट कन्सिडर इट ॲज रॉंग. इट इज लोकेटेड इन ब्राझील. सो हे ब्राझीलमध्ये आहे का? सो देर इज अ हाय चान्स दॅट दे विल चेंज द कंट्री नेम. इथे कंट्री नेम चेंज केलेला आहे, दॅट इज इन इक्वेडॉर. सो ब्राझीलच्या बाजूलाच कंट्री आहे असं जर तुम्ही बघितलं साऊथ आफ्रिका, साऊथ अमेरिका. सो इथे आहे आपला इक्वेडॉर, इथे आहे पेरू, इथे आहे कोलंबिया, इथे आहे ब्राझील, राईट? सो इक्वेडॉरमध्ये आहे, त्याच्यातनं इक्वेटर जातं म्हणून स्पॅनिश स्पीकिंग कंट्री आहे. सो इक्वेटरला इक्वेडॉर म्हणतात स्पॅनिशमध्ये. सो त्याचं नाव आहे इक्वेडॉर. सो इट इज नॉट लोकेटेड इन ब्राझील. सो दिस स्टेटमेंट इज रॉंग.
Third, the area is inhabited by the Tagairi and Tarominan who live in self-isolation. So still, don't consider that. If you don't know, if you know it 100%, then only make it wrong. जर तुम्हाला माहिती नसेल हे असेल का, सो असेल म्हणायचं. नेक्स्ट, इट वॉज डेझिग्नेटेड अ वर्ल्ड बायोस्फिअर रिझर्व बाय युनेस्को. सो येस, दॅट्स वाय इट इज इन द न्यूज, वर्ल्ड बायोस्फिअर रिझर्व. सो युनेस्कोची एक लिस्ट असते, वर्ल्ड हेरिटेज साईट नॅचरल. सो इंडियामध्ये आहेत 7, तुम्हाला 7 कुठले कुठले आहेत युनेस्कोचे वर्ल्ड हेरिटेज साईट, सो ते माहीत पाहिजे. की आपलं सुंदरबन आहे, मानस नॅशनल पार्क आहे, काझीरंगा आहे, ग्रेट हिमालयन नॅशनल पार्क आहे, व्हॅली ऑफ फ्लॉवर अँड नंदा देवी नॅशनल पार्क आहे, त्यानंतर तुमचं वेस्टर्न घाट्स आहेत. सो हे सर्व आहे युनेस्कोचं वर्ल्ड हेरिटेज साईट्स इंडियामध्ये. आणि बायोस्फिअर रिझर्व किती आहेत? सो देर आर टोटल 18, आउट ऑफ देम 12 आर रिकग्नाइज बाय द युनेस्को अंडर द मॅन अँड बायोस्फिअर प्रोग्राम. सो थोडं जॉग्राफिकल अँगल झालं, राईट. सो हा आहे करंट अफेअरचं क्वेश्चन. सो याचा आन्सर काय असणार आहे? Only 3, because one statement is wrong. So correct option is only 3. Next question, question number 18, which type of farming is practiced in areas of high population pressure on land? So population jaast hai, population tumchi khup jaast hai, tumchi zameen kami hai, so kay honar hai, tya zameenivar khup jaast pressure yenar ahe, त्याच्यावर इंटेन्स कल्टिवेशन होणार आहे. त्यासाठी काय वापरतोय आपण? इंटेन्सिव्ह सबसिस्टन्स फार्मिंग. इंटेन्सिव्ह म्हणजे काय असणार आहे? किती लँड आहे त्याच्यामध्ये हाफ भाज्या चालल्यात, हाफमध्ये सपोज कांदे लावलेत, हाफमध्ये काहीतरी मका लावला आहे, राईट. सो याला काय म्हणतो आपण? इंटेन्सिव्ह सबसिस्टन्स फार्मिंग. प्रिमेटिव्ह आहे का? नाही. प्रिमेटिव्ह म्हणजे काय? एकदम जुने काळातले टूल्स मी वापरत आहे त्याला प्रिमेटिव्ह म्हणतात. कमर्शियल म्हणजे असे मोठमोठे शेत जे US असतात, असं विमानामधनं त्यांनी पेस्टिसाइड्स आपण स्प्रे करतोय. आणि एक्सटेन्सिव्हमध्ये काय आहे? एक्सटेन्सिव्ह सबसिस्टन्स पण नाही आहे, एक्सटेन्सिव्ह पण नाही आहे. इंटेन्सिव्हमध्ये आपण जास्त टूल्स वापरतोय, जास्त टूल्स वगैरे वापरून आपण इंटेन्सिव्ह सबसिस्टन्स फार्मिंग करतोय. सो याचा आन्सर काय आहे? डी. नेक्स्ट क्वेश्चन, question number 81, भारत नेट प्रोजेक्ट. कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट्स रिगार्डिंग भारत नेट प्रोजेक्ट. 1, भारत नेट इज द rural telecom project implemented in a phased manner to all 2.5 lakh gram panchayats in India for last mile broadband connectivity. So internet cha penetration vadhavnyasathi ha project suru aahe. That is done by, it is being executed by Bharat Broadband Network Limited, BBNL, and that is an arm of state run BSNL, Bharat Sanchar Nigam Limited. सो ही कंपनी 2000 साली एस्टॅब्लिश केलेली आहे, BSNL हेडक्वार्टर दिलेलं आहे त्याचं. सो दिस इज करेक्ट, फर्स्ट इज ऑल्सो करेक्ट. द प्रोजेक्ट इज इम्प्लिमेंटेड विथ द हेल्प ऑफ विलेज लेवल एंटरप्रेनर्स. सो येस, सो याच्यामध्ये करेक्ट ऑप्शन इज ऑप्शन सी, ऑल 3 ऑप्शन्स. तर 82 काय आहे? कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट्स. स्टेटमेंट 1, सस्टेन्ड करंट अकाउंट सरप्लस encourages the government to liberalize imports and capital movements. काय म्हणते? सस्टेन्ड करंट अकाउंट सरप्लस म्हणजे काय? तुमचं सरप्लस आहे ना तुमच्याकडे, तुमच्याकडे सरप्लस आहे म्हणजे तुम्ही एक्सपोर्ट जास्त करताय, तुम्ही इम्पोर्ट कमी करताय, त्यामुळे तुमच्याकडे खूप पैसा आहे, जास्त पैसा पडू नये तुम्ही. सो त्या केसमध्ये गव्हर्नमेंट एनकरेजेस दी गव्हर्नमेंट टू लिबरलाइज इम्पोर्ट्स अँड कॅपिटल मुवमेंट. सो लिबरलाइज इम्पोर्ट म्हणजे काय? तुम्ही अजून खूप जास्त गोष्टी इम्पोर्ट करू शकता, लिबरल इम्पोर्ट तुम्ही करू शकता. Statement 2, the current account and the balance of payment position of a country can significantly influence its economic policies. So both the statements are correct over here. A is the correct option. Both statement 1 and 2 are correct. And statement 2 is the correct explanation of statement 1. Next, question number 83. Consider the following statement regarding CHIPS to Startup program. Again, current affair based question. CHIPS to Startup program. So yachyamadhye, 1, the CHIPS to Startup program aims to train qualified engineers in the area of very large scale integration VLSI and embedded system design. Yes, ata ha program ahe, ha konasathi asnare, ha inclusive asel, yache jast benefits astil, barobar ahe, mhanun tar program launch kela ahe. So 1 barobar ahe. 2nd, the program is implemented at academic institutions, R&D organizations across the country including IITs, NITs, government, private colleges. So broad approach ठेवायचा हे असते.
3 सेंटर फॉर डेव्हलपमेंट ऑफ ऍडव्हान्स कम्प्युटिंग म्हणजे काय सीडॅक सीडॅक अंडर द मिनिस्ट्री ऑफ इलेक्ट्रॉनिक्स अँड इन्फॉर्मेशन सर्व्स ॲज द नोडल एजन्सी सो दिस इज द नोडल एजन्सी बरोबर आहे सो ब्रॉड अप्रॉच तुम्हाला काही माहिती नसेल तरी याच्यामध्ये चूक म्हणण्याची गरज नाही आणि फोर्थ स्टेटमेंट MSME म्हणजे काय मायक्रो स्मॉल अँड मिडियम एंटरप्राइजेस आर नॉट इन्क्लुडेड अंडर द प्रोग्राम सो दिस इज रॉंग स्टेटमेंट कारण MSME मध्ये ऑलमोस्ट 40% इंडियाचे एक्सपोर्ट MSME थ्रू असतं MSME मध्ये सर्वात जास्त जॉब्स अवेलेबल आहेत मोठ्या इंडस्ट्रीजमध्ये जॉब कमी आहे पण MSME मुळे खूप लोकांना जॉब अवेलेबल होतात सो त्यांना आपण इन्क्लूड करणं अपेक्षित आहे नॉट इन्क्लुडेड सरळ सरळ ॲब्सोल्युटली इट इज अ रॉंग स्टेटमेंट So this is wrong. So how many of the above statements are correct? So only 3 is the answer. Right, 83 sir. Next, Voyager 2 mission, again current affairs. Kaya hai? Consider the following statements regarding the Voyager 2 mission. Voyager 2 is the, Voyage manje kaya? Pravas, mutha pravas, tala Voyage manto. Voyager 2 is the first spacecraft to enter interstellar space. करेक्ट इंटरस्टेलर स्पेस म्हणजे काय आपल्या तो जे आपली सूर्यमाला आहे सोलार सिस्टीम त्याच्या बाहेर गेलाय तो वयाच्या ठीक आहे टू सो दॅट इज करेक्ट देन सेकंड स्टेटमेंट इट इज द मिशन ऑफ नासा येस नॅशनल एरोनॉटिक्स अँड स्पेस ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ अमेरिका 3 द स्पेस क्राफ्ट इज नॉट पॉवर्ड बाय द सोलार पॉवर बट रादर इट रिलायज ऑन द स्मॉल न्यूक्लिअर पॉवर प्लांट सो नो It is what? Powered under the solar power. So, he chukisa hai. So, only 2 statements are correct. B is the correct option. Then, question number 85. It is related to demand of foreign exchange. Statement 1 kaya mante? Demand for foreign exchange and exchange rate moves in the same direction. And statement 2, when? The exchange rate rises, domestic goods become cheaper in the international market. So, हे बरोबर आहे याच्यामध्ये काय केलं यांनी सेम डायरेक्शनमध्ये मूव्ह होत नाही जेव्हा डिमांड फॉर फॉरेन एक्सचेंज वाढते तेव्हा काय होतं एक्सचेंज रेट कमी होतो सो दे आर इन द इनव्हर्स डायरेक्शन सो आहे इनव्हर्स आणि हे आपण बघितलं वेन द एक्सचेंज रेट रायजेस डोमेस्टिक गुड्स बिकम्स एक्सचेंज रेट जेव्हा वाढतो तेव्हा काय होतं गुड बिकम चीपर आपण मग असे पाहिलं होतं हे एक्झाम्पल द इंटरनॅशनल मार्केट सो याच्यामध्ये काय आहे स्टेटमेंट 1 इज इनकरेक्ट बट स्टेटमेंट 2 इज करेक्ट नेक्स्ट अगेन करंट अफेअर बेस्ड क्वेश्चन वॉटर ट्रेडिंग मेकॅनिझम सो बद्दल काही गोष्टी दिलेल्या आहेत अगेन पॉझिटिव्ह गोष्टी ट्राय टू फाइंड आउट दी पॉझिटिव्ह ऑर प्लेन स्टेटमेंट वॉटर ट्रेडिंग इज अ वॉटर मार्केट मेकॅनिझम दॅट कन्सिडर्स वॉटर ॲज अ कमॉडिटी rather than the public good yes का कारण वॉटर याच्यामध्ये आपण वॉटर ट्रेड करतोय ना सो इट इज कन्सिडर्ड एज कमॉडिटी सेकंड वॉटर ट्रेडिंग मेकॅनिझम इज द मेकॅनिझम फॉर बेटर मॅनेजमेंट ऑफ वॉटर अँड टू अवॉइड वॉटर स्कॅरसिटी बरोबर आहे ना याच्यात असं स्टेटमेंट असतं की वॉटर ट्रेडिंग मेकॅनिझम इज टू प्रमोट वॉटर स्कॅरसिटी मग ते चुकीचं असतं इथे काय केलं आहे वॉटर स्कॅरसिटी वाईट गोष्ट आहे ती आपण अवॉइड करतो सो हे घेऊन जा थर्ड अंडर धीस मेकॅनिझम A water company, rather than creating its own water resources, can buy the water from a third party. Again, this is correct. And fourth, water users having WRC certificate as a tradable permit may sell them in the open market. Kutle correct ahet. So, all of the above is the answer. Option D. Next, question number 87. Question number 87. It is related to the Ullas. So, Ullas buddhal vicharle. Ullas sa full form kaya ahet? Understanding lifelong learning for all in society understanding lifelong learning for all in society so that is nothing but for adult education proudh shikshan marathi madhe apan mhanto adult education so one it was launched by the ministry of culture so shikshanacha sandarbhatla ekadi scheme asel tar that will be launched by common sense ministry of education and not by ministry of culture basic common sense so one Statement 1 is wrong. About Statement 2, it has been launched to promote cultural learning among citizens aged between 15 to 35 years. So, there is no limitation. Sagale vyakti je 15 vayacha peksha jast vay ahe tyancha, so they are included in this 15 plus madhe. So, he statement chukisa ahe.
So which of the above are correct? So neither one nor two. Ministry of Education, and generally UPSC changes the ministry because it is very easy to change, na? So Ministry of Education ahe ite. So it is 7, sir. Answer ahe neither one nor two. आणि याला नव भारत साक्षरता अंडर हा प्रोग्राम आहे. उल्लास इज बेसिकली अन ॲप. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 88. क्वेश्चन नंबर 88 की कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट्स रिगार्डिंग एक्सटेंडेड फंड फॅसिलिटी. एक्सटेंडेड फंड फॅसिलिटी वन, द एक्सटेंडेड फंड फॅसिलिटी इज अ लेंडिंग फॅसिलिटी ऑफ द इंटरनॅशनल मॉनिटरी फंड. सो IMF, मग अशी सांगितलं तुम्हाला मी, 100 रुपये तुम्ही पैसे केलेले आहात तोपर्यंत तुम्ही पैसे घेऊ शकता विदाउट एनी इंटरेस्ट, पण त्याच्या बियॉन्ड जर तुम्हाला पैसे पाहिजे असतील, इट इज व्हॉट एक्सटेंडेड फंड फॅसिलिटी EFF. सो दिस इज करेक्ट. सेकंड, इट मेनली प्रोव्हाइड्स असिस्टन्स टू कंट्रीज फॉर फुलफिलिंग डेव्हलपमेंट नीड्स, बरोबर आहे. थर्ड, अमाऊंट्स ड्रॉन अंडर द EFF कॅन बी रिपेड ओवर 5 to 10 years इन इन्स्टॉलमेंट्स. सो दिस इज रॉंग, 5 to 10 years नाही आहे. इट इज व्हॉट लिमिट काय आहे त्याचं, 3 to 4 years. सो करेक्ट विचारलेले आहे. सो ओनली 2, बी इज द करेक्ट ऑप्शन. फाईन. नेक्स्ट B20 बद्दल क्वेश्चन आहे. G20 मध्ये बिझनेस रिलेटेड जर काही कमिट होत असतील, दॅट इज कॉल्ड एज व्हॉट, B20. सो वन काय विचारलंय, वन, द B20 सर्व्स ऍज द डेझिग्नेटेड G20 डायलॉग प्लॅटफॉर्म दॅट एंगेजेस द वर्ल्ड वाईड बिझनेस कम्युनिटी, बरोबर आहे. सेकंड, annually the G20 presidency designates a B20 chair who is assisted by a B20 sherpa and secretariat to oversee the proceedings. So sherpa म्हणजे काय, एक असाइंड व्यक्ती असतो, तो सर्व कारभार तिथे बघतो G20 चा, त्याला sherpa म्हणतात. आणि थर्ड, the overarching theme for B20 India म्हणजे झालं India 2023 is encapsulated by the acronym RISE. So हे RISE नाहीये, हे आहे RAISE. हे आहे रेज. आर फॉर रिस्पॉन्सिबल, आय फॉर इनोव्हेटिव्ह, एस फॉर सस्टेनेबल, ई फॉर इक्विटेबल आणि ए फॉर ॲक्सिलरेटेड. सो त्याची थीम काय होती, रेज, नक्की राईज. सो थर्ड स्टेटमेंट इज रॉंग. सो विच ऑफ द अबोव गिवन स्टेटमेंट इज ऑर आर करेक्ट? सो करेक्ट ऑप्शन इज ओनली 2, ए इज द करेक्ट आन्सर. देन 90, अगेन हा फॅक्च्युअल प्रश्न आहे. माइसनर इफेक्ट त्यांनी विचारलाय, विच इज द माइसनर इफेक्ट, आणि याचा करेक्ट आन्सर आहे ए, द एक्सपल्शन ऑफ अ मॅग्नेटिक फील्ड फ्रॉम द इंटिरियर ऑफ अ मटेरियल ड्युरिंग द प्रोसेस ऑफ बिकमिंग अ सुपर कंडक्टर. सो पहिला असतो इन्सुलेटर, विच रजिस्ट करंट, मग असतो कंडक्टर, आणि एकदम झिरो रजिस्टन्स, दॅट इज कॉल्ड एज व्हॉट, सुपर कंडक्टर. इट इज कॉल्ड अ सुपर कंडक्टर. सो कंडक्टर टू सुपर कंडक्टर होण्यासाठी हा एक इफेक्ट असतो. त्याच्यामध्ये काय करतोय आपण, मॅग्नेटिक फील्ड जी आहे ती एक्सपल करतोय. सो दिस इज व्हॉट, माइसनर इफेक्ट. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 91, की कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट्स, पल्सेस कॉन्स्टिट्यूट द हायएस्ट नंबर ऑफ कमॉडिटीज फॉर विच MSP आर गॅरंटेड. सो MSP वर प्रश्न आहे हा. सो पल्सेस, MSP सध्या 22 क्रॉपवर लिहिलं जातं, त्यापैकी आपण जर पाहिलं तर सिरियल्समध्ये 7 क्रॉप्स आहेत, म्हणजे व्हीट, पार्ली, जोवार, असे किती 7 आहेत. पल्सेसमध्ये एकूण देर आर 5 क्रॉप्स, ग्रॅम्स, तूर, उरद, लेंटिल्स, सो असे 5 आहेत. सो फर्स्ट स्टेटमेंट इज रॉंग. काय म्हटले, पल्सेस कॉन्स्टिट्यूट द हायएस्ट नंबर, हायएस्ट आहे का, हायएस्ट काय आहे, सिरियल्स आहे, नंबर ऑफ कमॉडिटीज फॉर विच. सो फर्स्ट इज रॉंग. And the value of milk and milk product is more than that of all cereals and pulses combined. So, त्यांनी value विचारले. Milk and milk products म्हणजे तुमचं दूध, दही, तूप, लोणी, हे सगळ्या गोष्टींची value जी आहे. So, that is obviously going to be more than this. And third, the marketed surplus ratio for pulses is higher than the paddy and the wheat. So, yes, marketed surplus म्हणजे काय? अशी माझी शेती आहे, याच्यामध्ये मी 100 किलो गहू गिजर घेतले, तर त्यातले मी काय करणार आहे, मी 40 किलो गहू खाईल, आणि उरलेलं जे हे याला काय म्हणतो आपण, मार्केटेड सरप्लस, जिथे मी मार्केटमध्ये जाईल 60 किलो, कारण गहू आपण जास्त खातो, आणि त्याच्या विरुद्ध पल्सेस, रोज आपण काय डाळ करत नाही,
सो पल्सेसचं काय असणार आहे, मी 20 किलो खाईल आणि 80 किलो जी डाळ आहे ते मी बाहेर विकेल. त्यांचं असं म्हणणं आहे की द मार्केटेड सरप्लस रेशियो फॉर पल्सेस इज हायर दॅन द पॅडी अँड द व्हीट. सो दिस स्टेटमेंट इज ऑल्सो करेक्ट. सो विच ऑफ द अबव्ह स्टेटमेंट इज ऑर आर करेक्ट? सो ओनली टू. सो बी इज द करेक्ट ऑप्शन, ओनली टू. 91 सर. देन क्वेश्चन नंबर 92. क्वेश्चन नंबर 92, हाऊ मेनी ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट इज ऑर आर करेक्ट रिगार्डिंग द सबसिडी बॉक्सेस ऑफ द वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन? सो फर्स्ट ग्रीन बॉक्स. ग्रीन बॉक्समध्ये काय म्हटलं आपण की तुम्ही किती पण सबसिडी देऊ शकता, देर इज नो एनी लिमिटेशन. सबसिडीज ऑन अ प्रोडक्ट दॅट डिस्टॉर्ट ट्रेड. सो या बॉक्समध्ये आपण ज्या सबसिडी देतो ज्या क्रॉपला जे डिस्टॉर्ट करत नाही आहे, सबसिडीज ऑन अ प्रोडक्ट दॅट डिस्टॉर्ट डेट, जर डिस्टॉर्ट करत असेल तर तो प्रोडक्ट, तर आपण सबसिडी दिलीच नसती. सो दिस स्टेटमेंट इज रॉंग. इथं काय पाहिजे होतं? दॅट डू नॉट डिस्टॉर्ट ट्रेड. सो फर्स्ट स्टेटमेंट इज रॉंग. सेकंड स्टेटमेंट, अँबर बॉक्स सबसिडीज ऑन अ प्रोडक्ट दॅट डिस्टॉर्ट प्रोडक्शन अँड ट्रेड विथ सम एक्सेप्शन. सो येस, आपण एक्सेप्शन पण पाहिले होते. डेव्हलप कंट्री असेल तर 5%, डेव्हलपिंग कंट्री असेल तर 10%. सो झालेलं आहे. सो हे बरोबर आहे. आणि ब्लू बॉक्समध्ये काय म्हटलंय? ब्लू बॉक्समध्ये अशा सबसिडीज आहेत, सबसिडीज ऑन अ प्रोडक्ट दॅट डू नॉट डिस्टॉर्ट ट्रेड. दॅट व्हॉट? डू नॉट डिस्टॉर्ट ट्रेड, नाही डिस्टॉर्ट ट्रेड. ब्लू बॉक्समध्ये आपण असे टाकले आहेत की ज्या ट्रेड डिस्टॉर्ट करतात, त्यामुळेच ते त्या ब्लू बॉक्समध्ये आहेत. ब्लू बॉक्समध्ये काय आहेत की आपण उत्पादन कमी करण्यासाठी आपण त्यांना डायरेक्ट कॅश देतोय. सो दॅट सबसिडी इज इन्क्लुडेड इन द ब्लू बॉक्स. सो इथे काय पाहिजे होतं? डू नॉट नाही पाहिजे होतं. सबसिडीज ऑन अ प्रोडक्ट दॅट डिस्टॉर्ट ट्रेड. फाईन. सो याच्यामध्ये आन्सर आहे ओनली ए. 92 आन्सर आहे ओनली 1. देन क्वेश्चन नंबर 93. क्वेश्चन नंबर 93 याच्यामध्ये काय विचारले? बॅलन्स ऑफ ट्रेड. बॅलन्स ऑफ ट्रेड इज द डिफरन्स बिटवीन द व्हॅल्यू ऑफ अ कंट्री एक्सपोर्ट्स अँड द व्हॅल्यू ऑफ अ कंट्री इम्पोर्ट्स फॉर अ गिवन पिरियड. बरोबर आहे. दॅट इज बॅलन्स ऑफ ट्रेड ना. एक्सपोर्ट आणि इम्पोर्ट मधलं बॅलन्स. एक्सपोर्ट जास्त आहे का, इम्पोर्ट जास्त आहे? करेक्ट. अँड टू, बॅलन्स ऑफ पेमेंट रेकॉर्ड्स ऑल ट्रान्झॅक्शन ऑफ कॅपिटल नेचर. सो दिस इज ऑल्सो करेक्ट. बट इथे काय विचारलंय तुम्हाला? बॅलन्स ऑफ ट्रेड. इथे काय विचारलंय? कॅपिटल. सो दे आर करेक्ट बट दे आर नॉट इंटर रिलेटेड. सो बोथ स्टेटमेंट 1 अँड 2 आर करेक्ट अँड स्टेटमेंट 2 इज नॉट द करेक्ट एक्सप्लेनेशन फॉर स्टेटमेंट 1. सो बी इज द करेक्ट आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 94. कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट. स्टेटमेंट 1, गव्हर्नमेंट हॅज लॉन्च्ड द नॅशनल इन्फ्रास्ट्रक्चर पाईपलाईन NIP फॉर अ पिरियड ऑफ 2022 to 2030. सो नॅशनल इन्फ्रास्ट्रक्चर पाईपलाईन कशासाठी पाहिजे आपल्याला? इकॉनॉमिक इन्फ्रास्ट्रक्चर, सोशल इन्फ्रास्ट्रक्चरसाठी. बट इथे टाइम पिरियड त्यांनी चूक केलेला आहे, तो आहे 2019 ते 2024. सो कीप इन माइंड. सो फर्स्ट स्टेटमेंट इज रॉंग. द ऑब्जेक्टिव्ह ऑफ NIP इज टू प्रोव्हाइड इक्विटेबल ॲक्सेस टू इन्फ्रास्ट्रक्चर टू ऑल. इक्विटेबल ॲक्सेस टू इन्फ्रास्ट्रक्चर टू ऑल. सो दिस इज करेक्ट. स्टेटमेंट 1 इज इनकरेक्ट बट स्टेटमेंट 2 इज स्टेटमेंट 1 इज इनकरेक्ट अँड स्टेटमेंट 2 इज करेक्ट. सो करेक्ट ऑप्शन इज ऑप्शन डी. 94. देन क्वेश्चन नंबर 95. कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट्स. स्टेटमेंट 1, द डिस्ट्रीब्युशन ऑफ अवर एक्झिस्टिंग हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चर इज इनइक्वेटेबल. बरोबर आहे. द डिस्ट्रीब्युशन ऑफ अवर एक्झिस्टिंग हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चर इज इनइक्वेटेबल. म्हणजे काय होतं? रुरल इंडियामध्ये डॉक्टर नाही आहेत, हॉस्पिटल नाही आहेत, बट अर्बन याच्यामध्ये खूप सारे हॉस्पिटल्स आहेत. आता पुण्यामध्ये संचेती, माई मंगेशकर, जहांगीर, रुबी बाजूबाजूलाच आहेत. सो खूप कॉन्सन्ट्रेशन आहे, पण रुरल इंडियामध्ये ते नाही आहेत. अबाउट 70% ऑफ इंडियाज पॉप्युलेशन लिव्स इन अन अर्बन एरिया. सो हे फॅक्ट चुकीचं आहे. कसं डिस्ट्रीब्युशन आहे? 31% अर्बन इंडियामध्ये आहे. दिस इज ऑल्सो 2011 सेन्सेसनुसार अर्बन आहे. आणि बाकीचं जे 69% आहे दे आर इन द रुरल एरिया. सो हे चुकीचं आहे. अबाउट 70% ऑफ इंडियाज पॉप्युलेशन लिव्स इन अन रुरल एरिया पाहिजे होतं, बट ओनली 1/5 ऑफ दी हॉस्पिटल्स आर लोकेटेड इन अर्बन एरिया. सो हे ॲब्सोल्युटली चुकीचं आहे. सो करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन नंबर डी. करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन नंबर सी. स्टेटमेंट 1 इज करेक्ट बट स्टेटमेंट 2 इज इनकरेक्ट. करेक्ट ऑप्शन इज ऑप्शन सी.
Next question. Question number 96. Consider the following statements. Nutrient-based subsidy, NBS. Agriculture मध्ये the nutrient-based subsidy covers fertilizers like phosphorus, potassium, DAP आणि MOP, diuretics of ammonia, muriates of potassium. हे त्याचे सायंटिफिक नाव आहेत. So, 2. Urea is left out of the nutrient-based subsidy scheme and hence it remains under price control. Yes, urea बद्दल तुम्हाला माहित पाहिजे. Urea is what? Most consumed, most produced, mostly exported. ठीक आहे, म्हणजे सर्वात जास्त आपण एक्सपोर्ट करतो, सर्वात जास्त प्रोड्यूस करतो, सर्वात जास्त वापरतो, सर्वात जास्त रेग्युलेटेड असलेलं कुठलं आहे? युरिया. आणि का बरं आहे? कारण आपण पाहिलं आहे की सॉइल्स जे आहेत इंडियामधल्या ते बऱ्यापैकी नायट्रोजनमध्ये डेफिशियंट आहेत. सो इन इंडिया द सेल ऑफ फर्टिलायझर इज एक्झेम्प्टेड फ्रॉम GST. सो नो. सो करेक्ट ऑप्शन इज ओनली 2. द फर्टिलायझर्स आर रेग्युलेटेड. तुम्हाला वाटू शकतं की दे आर रेग्युलेटेड बाय मिनिस्ट्री ऑफ ॲग्रिकल्चर. आपण शेतामध्ये फर्टिलायझर वापरतो, बट द मिनिस्ट्री इज डिफरंट. मिनिस्ट्री ऑफ केमिकल अँड फर्टिलायझर्स अशी एक मिनिस्ट्री आहे, त्याच्या अंडर हे सगळं येतं, राईट. आणि NBS न्यूट्रियन बेस्ड सबसिडी आपण कधीपासून लागू केली आहे? 2010 पासून. नेक्स्ट 97 क्वेश्चन नंबर 97. अंडर द ओपन मार्केट सेल स्कीम द फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडिया FCI फ्रॉम टाइम टू टाइम sells surplus food grains from the central pool in the open market to traders, bulk consumers and rental chains. बरोबर आहे. सरप्लस आहे ना, ऑलरेडी जागा नाही आहे वेअर हाऊसेसमध्ये. सो तो सरप्लस FCI फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडिया ती आपण एक्सपोर्ट करतो. एक्सपोर्ट करतो म्हणजे मार्केटमध्ये आणतो. त्याला काय म्हणतो आपण? ओपन मार्केट सेल. आणि द मेन ऑब्जेक्टिव्ह ऑफ ओपन मार्केट सेल स्कीम इज टू कर्ब फूड ग्रेन इन्फ्लेशन. बरोबर आहे. इन्फ्लेशन वाढतं, त्यामुळे इन्फ्लेशन वाढतं का? कारण जर सप्लाय कमी असेल तर इन्फ्लेशन वाढतं. सो तो सप्लाय वाढवण्यासाठी हे असं करतात. सो बोथ दी ऑप्शन्स आर करेक्ट अँड 2 इज द रिझन फॉर द स्टेटमेंट 1. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 98. द गव्हर्नमेंट अंडरटेक्स विच ऑफ द फॉलोइंग मेजर्स टू एन्श्युअर कंटिन्युअस अवेलेबिलिटी ऑफ व्हेजिटेबल्स लाईक अनियन्स टू कन्झ्युमर ॲट अफोर्डेबल प्रायसेस. सो मार्केटमध्ये ऑनियन तुम्हाला आणायचं आहे, सो ॲक्सेसिबल करायचं आहे, आणि ॲट वॉट? लोएस्ट प्राइजेस. लो प्राइजेस किंवा सो ॲक्सेसिबिलिटी पण आहे, अफोर्डेबिलिटी पण आहे. तो कसं करायचं? प्रोक्युरमेंट फॉर बफर स्टॉक. सो एक बफर स्टॉक करून ठेवायचा मार्केटमध्ये. जर इन्फ्लेशन झालं सो यू कॅन यूज दॅट बफर स्टॉक. टार्गेटेड रिलीज ऑफ स्टॉक हे पण आहे. आणि इम्पोजिशन ऑन एक्सपोर्ट ड्युटी, कारण ऑलरेडी प्राइजेस खूप जास्त झाल्यात, कांद्याचे प्राइजेस वाढल्यात. सो तो एक्सपोर्ट केला तर इथे अजून कमी होईल मार्केट, सो अजून इन्फ्लेशन वाढेल. सो आपण एक्सपोर्ट कमी करणार आहोत. सो ऑल 3 इज द ऑप्शन. सी इज द करेक्ट आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 99 काय आहे? विच ऑफ द फॉलोइंग मेजर्स कुड बी यूज्ड बाय द गव्हर्नमेंट टू कंट्रोल द सडन स्पाईक इन द स्पेसिफिक. सडन स्पाईक म्हणजे काय? महाग, अचानक टोमॅटो महाग झालेत, कांदे महाग झालेत. सडन स्पाईक इन स्पेसिफिक फूड आयटम्स. 1. टेम्पररी बॅन ऑन द एक्सपोर्ट ऑफ इन्फ्लेटेड आयटम्स. बरोबर आहे ना. हे असेल त्यातलं काही अजून एक्सपोर्टला जात असेल तर हे अजून कमी होईल स्टॉक हा. सो आपण काय करतो? एक्सपोर्टला बॅन करतो. सो स्टॉक इथे मेंटेन राहतो, इन्फ्लेशन मेंटेन राहील, मॉडरेट राहील. सो टेम्पररी बॅन ऑन द एक्सपोर्ट. बरोबर आहे. 2. इम्पोजिशन ऑफ स्टॉक लिमिट अंडर द इसेन्शियल कमोडिटीज ऍक्ट टू प्रिव्हेंट होर्डिंग. होर्डिंग म्हणजे काय? काही लोक काय करतात? साठा करून ठेवतात मुद्दाम. ते स्वतः 100 किलो, 200 किलो, 1000 किलो टोमॅटो ऑलरेडी होड म्हणजे साठा करून ठेवतात. सो ते प्रिव्हेंट करू शकतो आपण. आणि तिसरं काय आहे? टेम्पररी प्रोहिबिशन ऑन द इम्पोर्ट ऑफ इन्फ्लेटेड आयटम्स. सो प्रोहिबिशन तर करणार नाही ना. मार्केटमध्ये टोमॅटो खूप महाग झालेत. का? कारण टोमॅटोची मागणी खूप आहे आणि टोमॅटो कमी आहेत. सो आपण जर इम्पोर्ट केलं आहे सो टोमॅटोची अमाऊंट वाढेल ना, सो इन्फ्लेशन कमी होईल. सो हे चुकीचं आहे. टेम्पररी प्रोहिबिशन नाही, वी शूड प्रमोट इम्पोर्ट ऑफ इन्फ्लेटेड. ठीक आहे. सो मग 1 आणि 2. सो याचा आन्सर आहे ओनली 2. बी इज द करेक्ट ऑप्शन, ओनली 2. अँड देन लास्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 100. नॅशनल मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्स MPI मेजर्स डेप्रिवेशन अक्रॉस द 3 डायमेन्शन्स ऑफ हेल्थ, न्यूट्रिशन, एज्युकेशन. काय काय आहेत? हेल्थ आहे, न्यूट्रिशन आहे, हेल्थ, न्यूट्रिशन अँड एज्युकेशन. सो 1 फॅक्टर इज वॉट? हेल्थ अँड न्यूट्रिशन. 2 इज वॉट? एज्युकेशन. आणि तिसरं काय आहे? स्टँडर्ड ऑफ लाईफ, लाईफ स्टँडर्ड.
ठीक है. सो अँड स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग विदिन हेल्थ इट ट्रॅक्स विच ऑफ द फॉलोइंग व्हेरिएबल्स. सो त्यांचं असं म्हणणं आहे याच्यामध्ये काय आहे MPI बेसिकली पहिलं तुम्हाला माहीत पाहिजे की पहिला होता ह्युमन पॉवर्टी इंडेक्स 1997 आला होता. मग 2010 त्यांनी काय आणलं MPI मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्स. ठीक आहे त्याच्यामध्ये 3 पॅरामीटर्स आर देअर हेल्थ अँड न्यूट्रिशन देन दिस एज्युकेशन अँड स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग आणि 10 पॅरामीटर्स आहेत त्याच्यामध्ये सब पॅरामीटर्स. ज्यांनी विचारले हेल्थ याच्यामध्ये कुठला आहे सो याच्यामध्ये चाइल्ड अँड ॲडोलेसन मोर्टॅलिटी आहे का येस आहे. सॅनिटेशन आहे का सॅनिटेशन याच्यामध्ये येतं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंगमध्ये. मॅटर्नल हेल्थ आहे का आहे. न्यूट्रिशन आहे का मॅटर्नल हेल्थ न्यूट्रिशन आहे का येस. ड्रिंकिंग वॉटर स्टँडर्ड ऑफ लिव्हिंगमध्ये येतं ठीक आहे. सो याच्यामध्ये हाऊ मेनी ऑफ द अबो ऑप्शन्स आर करेक्ट. सो ओनली 3 कुठले कुठले चाइल्ड अँड ॲडोलेसन मॉर्टॅलिटी मॅटर्नल हेल्थ आणि न्यूट्रिशन. सो हे 3 पॅरामीटर्स येतात. सो याचं करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन नंबर बी. सो दिस वॉज द डिस्कशन अबाउट टेस्ट 4 इकॉनॉमी. आय होप यू फाउंड दिस सेशन हेल्पफुल. सो थँक्यू ऑल द बेस्ट.